topic of GAT, that is called as a catharetics. Catharetics, laxative and purgative, irritant, saline catharetics are the most of drugs are same. Mechanism action are different. The use are most of same. आता पहा याच्यामध्ये आपण जे यूज करणार आहे पहा कॅथरेटिक्स, सलाईन तुम्ही नाव ऐकलं असेल, लॅक्झेटिव्ह ऐकलं असेल, ते मोस्ट ऑफ सेमच आहेत पहा. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आपला जेआयटीचा म्हणजे गॅस्ट्रोइंटेस्टिनल एजंट, त्यावर ऍक्ट करणारा ड्रग किंवा त्याचा एजंट, ते मोस्ट ऑफ सेमच आहेत पहा. म्हणजे आपण जे सुद्धा ड्रग यूज करतो ते कॉन्स्टिपेशन साठी यूज करतो आणि डिफेक्शन साठी यूज करतो, म्हणजे त्याला म्हणतो आपण कॅथरेटिक्स. सलाईन कॅथरेटिक्स म्हणजे काय, पर्गेटिव्ह म्हणजे काय, ते मोस्ट ऑफ ड्रग ते सेमच असतात पहा. ठीक आहे. तर याच्यासाठी म्हणजे कॉन्स्टिपेशन डिफेक्शन साठी यूज करणारा ड्रग आहे, त्याला म्हणतो आपण कॅथरेटिक्स. याचं नाव लक्षात ठेवा. यालाच आपण ऑल्सो कोल्डाचं म्हणतो आपण लॅक्झेटिव्ह, आणि यालाच काय म्हणतो आपण सलाईन पर्गेटिव्ह सुद्धा म्हणतो. म्हणजे जसं आपण काय म्हणू शकतो, याला म्हणजे एखादा ड्रग आहे कॅथरेटिक्स, पर्गेटिव्ह, लॅक्झेटिव्ह, हा मग याची ऍक्शन असणार आहे मोस्ट ऑफ सेमच आहे, पण याचं नेचर आणि त्याचं मेकॅनिझम ऍक्शन डिफरंट आहे. पण दोन्हीचं काम सुद्धा जे असणार आहे किंवा दोन्ही तीन जर आपण ऐकले तर त्याचा यूज आहे डिफेक्शन आणि कॉन्स्टिपेशनला रिलीफ करणं. एक बल्क पर्गेटिव्ह म्हणून आहे, त्याच्यानंतर स्टिम्युलंट असणार आहे, त्याला म्हणतो आपण तो इरिटेशन प्रोड्यूस करणं, इरिटंट पर्गेटिव्ह सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. त्या टाईपचे आपण पाहणार आहे. आता लक्षात ठेवा, कॅथरेटिक्स मीन्स व्हॉट. Catharetics are the sometimes known as laxative, are drug that relieve the process of bowel movement. म्हणजे बॉयल मुवमेंटचे जे प्रोसेस आहे त्याच्यामध्ये काय करणार आहे, रिलीव्ह करणार आहे. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो आपण कॉन्स्टिपेशन. इट रिलीव्ह द कॉन्स्टिपेशन. पण त्याच्यासोबत काय करणार, सम टाइप ऑफ टॉक्सिन्स, ते सुद्धा आपल्या बॉडीच्या थ्रू काय करणार आहेत, एक्सिड आउट करणार आहे. दे आर कॅन बी यूज एलिमिनेट द टॉक्सिन फ्रॉम द बॉडी, ट्रीट द कॉन्स्टिपेशन. दिस इज ऑल्सो कॉल्ड एज ट्रीट द कॉन्स्टिपेशन. देन क्लीन अँड कॉलन प्रायर टू सर्जरी. आता एक लक्षात ठेवा, एखादा पेशंट आहे त्याची सर्जरी करायची, त्याच्यासाठी आपण एक ड्रग देतात पहा, बिसोकोडिन नावाचा ड्रग आहे. तो ड्रग दिल्यानंतर पेशंटला सांगले जाते तुम्ही काय करा, हा टॅबलेट घ्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही भरती व्हा. त्यासाठी तुम्हाला जी सध्या सर्जरी करायची असेल तर ऑब्व्हियसली जी सर्जरी केली जाते ती सर्जरी पाईलची असेल, फिशर असेल आणि फिस्टोला असेल, त्याच्यासाठी केल्या जाते पहा. ठीक आहे. तर मग एखादा डायग्नोसिस पर्पज असेल किंवा अदर काही असेल, ऍब्डोमेन मध्ये पाहायचं असेल किंवा अदर काही ज्या सर्जरी असेल, तर त्याला की आपला जो पेरिस्टॅटिक मुवमेंट आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बॉवेल वगैरे डिफेक्शन वगैरे नसलं पाहिजे किंवा फिकल मटेरियल त्याच्यामध्ये नसलं पाहिजे, त्याला क्लीन करण्यासाठी हा ड्रग दिला जाते. ठीक आहे. असं एक लक्षात सर्जरीसाठी. आता बघा क्लासिफिकेशन ऑफ कॅथरेटिक्स म्हणजेच सलाईन पर्गेटिव्ह. आता याचे आपण काय सांगितलं, मेकॅनिझम ऍक्शन आर डिफरंट. एक्झाम्पल पहा, बल्क फॉर्मिंग कॅथरेटिक्स. असं की कॅथरेटिक असणार आहे ते काय करणार, बल्क फॉर्मिंग कॅथरेटिक, म्हणजे त्याच्यामध्ये काय होणार आहे, बल्क. म्हणजे आता एक्झाम्पल इसाबगोला नावाचा ड्रग आहे पहा, हा काय करणार आहे, ड्रग दिल्यानंतर काय करणार, बल्क फॉर्मेशन त्याच्यामध्ये, त्याला बल्क पर्गेटिव्ह असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ऑस्मोटिक पर्गेटिव्ह, म्हणजे जसं आपण ऑस्मोटिक ऍक्शन असणार आहे, म्हणजे वॉटरचं हे काय असणार आहे, कंटेंट वाढवेल. त्याच्यानंतर स्टिम्युलंट. आता स्टिम्युलंट म्हणजे काय करणार आहे, हा ड्रग पहा, म्हणजे दुसरा ड्रग कॅटेगरीचा ड्रग आहे पहा, याच्यामध्ये स्टिम्युलंट हा पेरिस्टेटिक मुवमेंटला काय करणार आहे, फास्ट करणार आहे किंवा त्याला थोडा चेंजेस करणार किंवा अल्टर करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रुब्रिकेशन म्हणजे लुब्रिकंट कॅथरेटिक्स, यालाच आपण स्टूल सॉफ्टनर सुद्धा म्हणतो पहा. समोर आहे तुम्हाला इकडे इमोलंट कॅथरेटिक्स, स्टूल सॉफ्टनर. आता सम टाइप ऑफ लुब्रिकंट ते सुद्धा स्टूल सॉफ्टनर म्हणून यूज केले जातात पहा. आपण पाहिलं असेल पहा, लिक्विड पॅराफिन, मिथाइल पॅराफिन हे नावाचे ड्रग आहेत ते स्टूल सॉफ्टनर सुद्धा असतात आणि तेच इमोलंट म्हणून सुद्धा यूज केले जातात. दॅट इज द कॅटेगरी. आता कॅटेगरी लक्षात ठेवा, बल्क फॉर्मिंग कॅथरेटिक्स, ऑस्मोटिक कॅथरेटिक्स, स्टिम्युलंट कॅथरेटिक्स, लुब्रिकंट कॅथरेटिक्स आणि इमोलंट कॅथरेटिक्स. हे आपण वन बाय वन सगळे आपण पाहणार आहे पहा. तर याच्यामध्ये पहा, सगळ्यात जे पहिलं असणार आहे बल्क फॉर्मिंग कॅथरेटिक्स. याच्यामध्ये काय काय होते पहा, म्हणजे मेकॅनिझम काय ऍक्शन असेल त्या कॅथरेटिक्सची. दॅट इज द फर्स्ट बल्क फॉर्मिंग एजंट, दॅट इज बल्क पर्गेटिव्ह. ठीक आहे. बल्क पर्गेटिव्ह इन्क्रीज द बल्क ऑफ इंटेस्टिनल कंटेंट. आपले ते इंटेस्टिनल कंटेंट मध्ये असेल ते काय करणार आहे, बल्क फॉर्मेशन करणार आहे. आता एक्झासाठी आपण वेल नोन एक्झाम्पल आहे पहा, ते आपण मिथाइल सेल्युलोज आहे, त्याच्यानंतर सोडियम आहे, कम आहे आणि इसॅबगोल. जसं आपण इसॅबगोल सांगितलं होतं पहा, इसॅबगोल हा सुद्धा आपल्याला कशासाठी नॅचरल ऑकरिंग बल्क फॉर्मिंग एजंट आहे. ठीक आहे. म्हणजे फर्स्ट असणार आहे पहा बल्क फॉर्मिंग कॅथरेटिक्स. हा आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर काय होणार आहे, त्याच्यामधलं बल्क कंटेंट म्हणजे बल्क म्हणजे जास्त वाढणार आहे, म्हणजे काय करणार, स्टिम्युलेट द पेरिस्टॅटिक मुवमेंट. आणि
आपलं जे कंटेन असेल इंटेस्टिनल कंटेन हे वाढवणार आहे. म्हणजे हा सेल्युलोज आहे, लक्षात ठेवा. दॅट इज सेल्युलोज आहे, पण नॉन डायजेस्टेबल आहे, आपल्या बॉडीमध्ये डायजेस्टेबल नाही. काय करणार आहे, एस्किट आउट होणार आहे, म्हणजे नॉन डायजेस्टेबल मटेरियल असणार आहे. त्याच्या थ्रू काय करणार आहे, बल्क स्टिम्युलेट आणि पेरिस्टॅटिक मुवमेंट ऍक्टिव्हिटी वाढवणार आहे. आता याचे पहा, म्हणजे मेकॅनिझमेशन काय असणार आहे, बाय ऍब्झॉर्बिंग द वॉटर दे कंटेन मेक द स्टूल हेवियर, एन्करेज द पेरिस्टॅटिक मुवमेंट और बॉवेल मुवमेंट. याचे मेकॅनिझम ऍक्शन अशी असणार आहे. कोणता ड्रग आहे, बल्क फॉर्मिंग एजंट. एक्झाम्पल काय, मिथाइल सेल्युलोज, सायलिन हस हे आर्ट, म्हणजे हे 2 एक्झाम्पल असणार आहे पहा. आणि त्याच्यासोबत आपला जो नॅचरल ड्रग आहे एसाफिलोज सुद्धा त्याचं एक्झाम्पल आहे. सोडियम सीएमसी म्हणून आहे, ते सुद्धा एक्झाम्पल आहे. मध्ये मिथाइल सेल्युलोज, ठीक आहे. दॅट इज द एक्झाम्पल ऑफ बल्क फॉर्मिंग एजंट. याचे मेकॅनिझम ऍक्शन सिंपल आहे, ऍब्झॉर्प्शन ऑफ वॉटर. आणि याच्यामधून काय होणार आहे, आपला जो स्टूल आहे ते एकदम हेवी स्टूल असणार आहे आणि तो काय होणार आहे, आपल्या बॉडी थ्रू बाहेर जाणार आणि ती ऍक्शन ते दाखवणार आहे, बल्क स्टिम्युलेटिंग पेरिस्टॅटिक मुवमेंट अशी आपल्याला ऍक्शन दाखवणार आहे. आणि लक्षात ठेवायचं खूप जास्त लॉंग टाइम आहे, म्हणजे 12 ते 72 तासापर्यंत देऊ शकतो, म्हणजे आपल्याला काय वेळ त्याची ऍक्शन मिळेल. म्हणजे समजा लॉंग टर्म जर कोणाला जर हे होत असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, तर त्या पेशंटसाठी हा बेस्ट मेडिसिन आहे, ठीक आहे. म्हणजे युजेस पहा, बेस्ट फॉर द पीपल हू एक्सपिरियन्स द पर्स्टिज कॉन्स्टिपेशन, लॉंग टर्म युसेज इज सेफ. म्हणजे असे काही पेशंट असतील लॉंग टर्म, म्हणजे आज सकाळी स्टूलला गेले, डबल 2 दिवसांनी गेले, तरी किंवा ते कॉन्स्टिपेशन होत असेल, खूप जास्त कॉन्स्टिपेशन, त्या पेशंटसाठी खूप बेनिफिशियल असणार आहे. म्हणजे कोणता आहे, बल्क पर्गिटिव्ह कॅथॅरेटिक्स. देन बस सेकंड, ऑस्मोटिक कॅथॅरेटिक्स. आता याच्यामध्ये काय असणार, ऑस्मोटिक इन्क्रीज द स्टूल फ्लुडिटी बाय रिटेनिंग द वॉटर इन अ कॉलम. हा काय करणार, याच्यामध्ये वॉटरचं ऍब्झॉर्प्शन आहे, हे काय होणार आहे, वाढणार आहे, ठीक आहे. हा जो असणार आहे, यालाच आपण काय म्हणू शकतो, ऑस्मोटिक पर्गिटिव्ह सलाईन कॅथॅरेटिक्स, याला दोन्हीला साधून आपण म्हणतो पहा. यालाच पहा सलाईन कॅथॅरेटिक्स सुद्धा नाव आहे. सलाईन कॅथॅरेटिक्स म्हणजे ऑस्मोटिक कॅथॅरेटिक्सला दुसरं नाव आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये जो ड्रग आहे, ऍक्टिंग ऑन सोडियम, ऍक्टिंग ऑन ऑस्मोटिक इंटेस्टिनल ऍब्झॉर्प्शन लार्ज क्वांटिटी, देअरबाय स्टिम्युलेट द पेरिस्टॅटिक मुवमेंट. म्हणजे वॉटरची क्वांटिटी काय होईल, जास्त याच्यामध्ये जास्त वाढेल, म्हणजे इन्क्रीज द स्टूल फ्लुडिटी अँड रिटेन द वॉटर इन कॉलम, ठीक आहे. त्याच्यामुळे त्याची ऍक्शन हे काय होणार आहे, जास्त होणार आहे. पेरिस्टॅटिक मुवमेंट सुद्धा काय होणार आहे, वाढेल. पण ही डायरेक्टली ऍक्टिंग नाही करणार, लक्षात ठेवा. म्हणजे हा जो असणार आहे ड्रग, हा ऍक्ट होणार आहे पहा ऑस्मोटिक पर्ग्युटिव्ह, किंवा त्याला म्हणतो सलाईन कॅथॅरेटिक म्हणून. जसं आपण समोर एक ड्रग पाहणार आहे पहा, स्टिम्युलंट, तशी ऍक्शन आहे याची, पण याची ऍक्शन थोडी वेगळी आहे, ठीक आहे. म्हणजे ऍक्शन काय करणार आहे, आपल्या स्टूल मधला कंटेन, वॉटर कंटेंट काय करणार आहे, वाढवणार आहे. एक्झाम्पल पहा, लॅक्टुलोज, पॉलिइथिलीन ग्लायकॉल, त्याला आपण पीईजी म्हणतो. देन मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, त्यालाच म्हणतो आपण मिल्क ऑफ मॅग्नेशियम. आपण याचे एक्झाम्पल पाहिलं होते अगोदर सुद्धा. मिल्क ऑफ मॅग्नेशियम लक्षात ठेवा. आणि लॅक्टुलोज, लॅक्टुलोजचं सुद्धा एक प्रिपरेशन आपल्याला मिळते पहा, ठीक आहे. आणि त्याच्यासोबत कॉम्बिनेशन मध्ये पीईजी सुद्धा असते, ठीक आहे. त्याच्यानंतर पाहायचा डोस, 1 to 6 hours फॉर एलिव्हेटेड डोसेस, 1 to 3 days फॉर रिड्यूस द डोसेस. म्हणजे याचा डोस असणार आहे 1 to 6 hours एलिव्हेटेड डोस, जो असेल ऍज पर प्रिस्क्राईब करेल त्याच्यानुसार तो डोस आपण यूज करणार आहे. त्याच्यानंतर याचं क्लिनिंग ऑफ बॉईल बिफोर द सर्जरी और कोलोनोस्कोपी. आता कोलोनोस्कोपी करायसाठी जर हे करायचं असेल त्याच्यासाठी यूज केलं जाते, आणि सर्जरी असेल तर बॉईल क्लिनिंग करण्यासाठी हा यूज केला जाते. आता जो नेक्स्ट कॅटेगरीचा ड्रग आहे स्टिम्युलंट कॅथॅरेटिक्स. आता हा जो ड्रग काय करणार आहे पहा, दॅट इज अ पेरिस्टॅटिक मुवमेंट स्टिम्युलेटिंग करणारे इंटेस्टिनल नर्व एंडिंग. आता हा जो ऍक्शन मेकॅनिझम ऍक्शन आहे पहा, दिस आर द ड्रग ऍक्टिंग ऑन लोकल इरिटेशन और इंटेस्टिनल स्टिम्युलेशन पेरिस्टॅटिक ऍक्टिव्हिटी. पेरिस्टॅटिक ऍक्टिव्हिटी काय करणार आहे, वाढवणारा ड्रग आहे. म्हणजे हा डायरेक्टली ऍक्टिव्ह ऑन इंटेस्टिनल स्टिम्युलेशन ऑफ पेरिस्टॅटिक मुवमेंट. आपण अगोदरचे पाहिलं होते, बल्क फॉर्मिंग होता, त्याच्यानंतर याचे थोडे ऍक्शन वेगळे होते, पण हा डायरेक्टली ऍक्टिंग दाखवणार आहे, डायरेक्टली ऍक्टिंग ऑन इंटेस्टिनल स्टिम्युलेशन पेरिस्टॅटिक मुवमेंट, म्हणून हा काय करणार आहे, स्टिम्युलंट म्हणून ऍक्ट असणार आहे. त्याच्यानंतर याचे एक्झाम्पल पहा, सेना तुम्ही वेल नोनच ऐकलं असेल पहा, सेना, रुबाब आहे, कास्कार आहे, कॅस्टर ऑइल आहे, त्याच्यानंतर ॲलो आहे, बिसोकोडिल नावाचा ड्रग आहे, आपण हा ड्रग देतो पहा, या कॅटेगरीमध्ये येतात. सेना, बिसोकोडिल हे 2 एक्झाम्पल आपण याच्यामध्ये घेतले, पण अजून सुद्धा रुबाब आहे, कास्कार आहे, पोडोफायलम आहे, कॅस्टर ऑइल आहे, हे सुद्धा त्याचे एक्झाम्पल आहे. दॅट इज द इरिटन स्टिम्युलंट कॅथॅरेटिक म्हणतो आपण त्याला, किंवा इरिटन कॅथॅरेटिक सुद्धा म्हणतात. मग हे इरिटेट करतात, असं सुद्धा इरिटन पर्ग्युटिव्ह किंवा इरिटन कॅथॅरेटिक्स हे सुद्धा त्याचं
आहे. स्टिम्युलंट कॅथरेटिक्सचं इरिटेटिव्ह परेटिक, मग काय करणार आहेत पहा, आपले जे पेरिस्टॅटिक मुवमेंट आहे याला काय करणार आहे, स्टिम्युलेशन करणार आहे आणि डायरेक्ट स्टिम्युलेशन दाखवणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याची युजेस 6 to 12 hours for beginning. Then provide the for momentary constipation relief. आता मोमेंटरी कॉन्स्टिपेशन रिलीफ म्हणजे पहा, एक कॉन्स्टिपेशन असणार आहे पहा पेशंटला थांबून थांबून, म्हणजे मोमेंटरी आता आलं, त्याच्यानंतर 10-15-20 मिनिटांनी येईल किंवा 1 तासाने परत येईल. म्हणजे प्रोव्हाइड द मोमेंटरी कॉन्स्टिपेशन रिलीफ एक्सटेंड मेनी रिझल्ट ऑफ डिपेंडंट, म्हणजे याचं एक्सटेंडेड यूज ऑफ मेनी रिझल्ट इन अ डिपेंडन्स, म्हणजे जसं तुम्ही यूज करसाल तसं नसेल, त्याच्यानुसार असेल. पण प्रोव्हाइड द मोमेंटरी कॉन्स्टिपेशन इन रिलीफ, याच्यामध्ये मोमेंटरी जे कॉन्स्टिपेशन असेल त्याला सोबत रिलीफ त्याला मिळणार, म्हणजे पेशंटला काय होऊ शकते, रिलीफ मिळू शकते. त्याच्यानंतर पहा लुब्रिकंट, नेक्स्ट कॅटेगरी पहा. आता याच्यामध्ये काय होते पहा, इंटेस्टिनल बिकम, याच्यामध्ये पहा हार्ड झालं असेल, म्हणजे स्टूल हार्ड झालं असेल किंवा फिकल मटेरियल हार्ड झालं असेल, तर त्याला काय करणार आहे, सॉफ्ट करणार आहे. म्हणून तुम्हाला हे सांगितलं, स्टूल सॉफ्टनर सुद्धा सांगितलं, पण समोरच त्याचं एक्झाम्पल आहे. म्हणजे ल्युब्रिकेशन प्रोड्यूस करणार आहे पहा, म्हणजे फॅसिलिट द पोर्ट इंटेस्टिनल वॉल फेसेस द फॅसिलिट द स्टूल ट्रान्झिएट इनिबिट द वॉटर ॲब्झॉर्प्शन, त्याच्यामध्ये वॉटर ॲब्झॉर्प्शन होईल. त्याच्यासोबत काय असणार आहे पहा, हे जे हार्ड झालं असेल त्याला ॲब्झॉर्ब वॉटर बाय बॉडी रिझल्ट द क्लिअरिंग द बॉवेल, आणि बॉडी काय त्याच्यामध्ये क्लिअरिंग होणार आहे पहा. म्हणजे याला आपण काय म्हणलो, काय सांगितलं, समोरचा आहेच पहा, इन्व्हॉल्व्ड कॅथरेटिक हा स्टूल स्वप्न आपण डायरेक्टली असणारच आहे, पण हा काय करणार आहे पहा, पुट टू इंटेस्टिनल वॉल फेसेस द फॅसिलिटी ऑफ ट्रान्झिएंट इनिबिट द वॉटर ॲब्झॉर्प्शन, वॉटर ॲब्झॉर्प्शन वाढवेल. त्याचं एक्झाम्पल पहा, पुअर ॲब्झॉर्बल कॅटायन्स लाईक ग्लिसरीन, मिनरल ऑइल, पॅराफिन, लिक्विड पॅराफिन, हे त्याचे एक्झाम्पल आहे पहा, म्हणजे याचे स्टूल स्टॉपनरचे एक्झाम्पल. ठीक आहे पहा, लुब्रिकंट कॅथरेटिक्स म्हणजे हे काय करणार आहे, लुब्रिकेशन प्रोव्हाइड करणार आहे आणि क्लिअरन्स द फिकल मॅटर. ट्रीटिंग द कॉन्स्टिपेशन टेम्पररी हे कॉन्स्टिपेशनला काय करणार आहे, रिलीफ करणार. त्याच्यानंतर पहा इम्युलंट कॅथरेटिक्स, यालाच आपण स्टूल स्वप्न, जसं अगोदरचेच म्हणजे अगोदरचं जे म्हटलं त्याला आपण स्टूल स्वप्न म्हणतात. पण हा काय करणार आहे पहा, स्टूल सरफेस टेन्शन इज लोअर्ड, हा काय करणार आहे, स्टूल सरफेसचा जो टेन्शन असणार आहे त्याला काय करणार आहे, लोअर करणार आहे. लिटिंग द लिपिड अँड वॉटर सीव अँड सॉफ्ट, त्याच्या थ्रू काय करणार आहे, सॉफ्ट करणार आहे. एक्झाम्पल हे पाहिजे सोडियम डायकोसोटेट हा नावाचा ड्रग आहे, सोडियम डोकोसेट नावाचा ड्रग आहे, याचं ते एक्झाम्पल असणार आहे इम्युलंट कॅथरेटिक्स. याचं सुद्धा सेटअप द टाइम सेम आहे, आज पर आपण अगोदर जो पाहिला होता तेच, पण हा काय करू शकते पहा, थोडा याचा साइड इफेक्ट असणार आहे. प्रिव्हेंटिंग द स्टेनिंग इन पीपल विथ कार्डिओव्हास्क्युलर डिसीज फॉलोइंग द सर्जरी ड्युरिंग द डिफेक्शन. आता याच्यामध्ये प्रिव्हेंटिंग द स्टेनिंग इन अ पीपल विथ कार्डिओव्हास्क्युलर डिसीज फॉलोइंग द सर्जरी ड्युरिंग द डिफेक्शन, हे जे कार्डिओव्हास्क्युलर डिसीज असतात त्या पेशंटमध्ये सुद्धा हा आपण त्याच्या सर्जरीमध्ये हा यूज केला जाते, डिफेक्टिंग साठी यूज केला जातो. त्याच्यानंतर पहा सायनस सिम्पटम, आपल्याला सायनस सिम्पटम पाहिजे पहा, कॉन्स्टिपेशन फॉर मॅनेजमेंट स्पोरोटिक पर्टिसिन कॉन्स्टिपेशन. त्याच्यानंतर पहा, इन ऑर्डर टू रूम colonoscopy in surgery must be first prepare the gut diagnostic procedure. Then poisoning, activated charcoal catheter can be together to hasten the removal of the toxin. याच्यासाठी आपण सायनस सिम्पटम पाहिलं, त्याच्यानंतर कॉन्स्टिपेशन, पॉयझनिंगसाठी आपण हे करू शकतो. आता रिस्ट्रिक्शन पहा, इंटेस्टिनल परफोर्बेशन और ब्लॉकेज, याचं काय असणार आहे, रिस्ट्रिक्शन असणार आहे. ॲब्डोमिनल आफ्टर द अॅक्यूट सर्जरी, हेपेटायटिक्स असेल, एक्स्ट्रीम इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स और डिहायड्रेशन,
Stimulant cathartic may be symptom of inflammatory bowel illness such as Crohn's disease, ulcerative colitis आणि उल्स. आता पहा इन्फ्लॅमेटरी बॉईल डिसीज तुम्ही ऐकलं असेल पहा, त्याच्यासाठी सुद्धा आपण हे यूज केला जाते किंवा त्याला म्हणतो अल्सर कोलॅटिस. याच्यासाठी तिला रिलीफ करण्यासाठी स्टिम्युलंट कॅथॅरेटिक मे बी याच्यापासून ते काय होऊ शकतात सिम्पटम ऑफ इन्फ्लॅमेटरी बॉईल. देन पहा कॅथॅरेटिक्स आर यूज टू कशासाठी आपण सगळ्यात पहिले पाहिलं होतं कॉन्स्टिपेशन साठी यूज करणार आहे ते. पण याच्यामध्ये पहा जे पाईल्स फिशरचे पेशंट असतात पहा किंवा त्याला कॉन्स्टिपेशन होते कंटिन्यू, कारण कॉन्स्टिपेशन झाल्यानंतर ते समोरचे डिसीज होतात. तर कॅथॅरेटिक्स हा कशासाठी यूज केला जाणार आहे? यूज ऑफ कॅथॅरेटिक्स. आता पहा एखाद्या पेशंटला पेनफुल ह्युमरॉइड होत असेल किंवा रेक्टल प्रॉब्लेम असेल तर त्याचा डिफेक्शनसाठी काय होणार आहे पहा, त्याला प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजे ते स्पिंक्टर मसल असेल पहा, स्पिंक्टर मसल जर रिलॅक्स नसतील तर त्याचं डिफेक्शन बाउल असेल त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजे ते काय होणार आहे पहा, पेनफुल हेमोरॉइड होऊ शकते आणि रेक्टल प्रॉब्लेम जर असेल तर हे होऊ शकतं. कॅथॅरेटिक आर यूज टू मेक द इझियर द पेशंट टू एम्प्टी द हॅव्हिंग पेनफुल हेमोरॉइड. त्या पेशंटला पेनफुल हेमोरॉइड होत असेल मध्ये तो रक्त वगैरे असेल तर त्याच्यामध्ये थोडं त्याला रिलीव्ह मिळू शकतं. त्याच्यानंतर पहा प्रिव्हेंट द पीपल विथ hernias from staining to such as expanding the stimulation rise the abdominal pressure. आता एखादा पेशंट आहे पहा, हार्नियाचा पेशंट असणार आहे तर त्या पेशंटमध्ये त्याला जास्त काय करायला लागणार आहे, प्रेशर द्यायला लागणार आहे. तर प्रेशर द्यायची गरज पडणार नाही, कारण हे ड्रग काय असणार आहे, डिफेक्शन आणि बॉवेल याला काय करणार आहे, कमी म्हणजे रिमूव्ह करणार आहे. ठीक आहे, मग अशा पेशंटसाठी असेल तर याला सुद्धा काय होऊ शकते, या पेशंटमध्ये आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर टू इलिव्हेट द अॅक्यूट कॉन्स्टिपेशन, तर अॅक्यूट कॉन्स्टिपेशन असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. आता लक्षात नेक्स्ट आहे टू प्रिव्हेंट द पोटेन्शियली डेंजरस इन्क्रीज इन ब्लड प्रेशर इंडिव्हिज्युअल विथ हायपरटेन्शन. आता एखादा पेशंट असणार आहे त्याच्यामध्ये पेशंटला कॉन्स्टिपेशन सुद्धा होऊ राहिलं, त्या पेशंटमध्ये तो पेशंट काय करू लागला, साठी असेल फिकल मटेरियलसाठी जास्त प्रेशर देऊ राहिला तर त्या पेशंटला प्रेशर द्यायची गरज पडत नाही. म्हणजे काय होऊ शकते, ते प्रिव्हेंट होऊ शकते. टू प्रिव्हेंट द पोटेन्शियल डेंजर्स इन्क्रीज द ब्लड प्रेशर इंडिव्हिज्युअल विथ हायपरटेन्शन. त्या हायपरटेन्शन असेल त्या पेशंटमध्ये तर त्याला थोडा प्रेशर द्यायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर पहा टू रिमूव्ह द सॉलिड मटेरियल फ्रॉम डायजेस्टिव्ह सिस्टम बिफोर द सर्टन रेटोनोग्राफिक प्रोसिजर. काही प्रोसिजर असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा हा डायजेस्टिव्ह सिस्टमच्या याच्यामध्ये आपण हा सॉलिड मटेरियल असेल त्याच्या कंटेंटमध्ये तर ते सुद्धा काय करू शकतो, रिमूव्ह करू शकतो. याचे झालं ते कॅथॅरेटिक हा याच्यासाठी आपण यूज करू शकतो. आता पण लक्षात ठेवा याच्यामध्ये सुद्धा आपण हार्ड ड्रग कंटिन्यू जर यूज करत असेल म्हणजे याच्यासाठी कॉन्स्टिपेशनसाठी डिफेक्शनसाठी यूज करत असेल तर सम ड्रग आर साईड इफेक्ट. आता याच्यामध्ये आपण जे टाइप्स पाहिले पहा, स्टिम्युलंट, पल्प पर्गेटिव्ह, ऑस्मोटिक पर्गेटिव्ह, सलाईन कॅथॅरेटिक्स, लुब्रिकंट. आता याचे काय असणार पहा, थोडे साईड इफेक्ट असणार आहे. ऍडव्हर्स रिएक्शन असणार आहे, ब्लोटिंग अँड फ्लोटन्स एजंट दॅट प्रोड्यूस द बल्क. तर ते सुद्धा ब्लोटिंग अँड फ्लोटन्स हे सुद्धा प्रोड्यूस करू शकते, दॅट इज द प्रोड्यूस द बल्क. त्याच्यानंतर ऑस्मोटिक कॅथॅरेटिक्स आहे, हा काय करू शकते, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स करू शकते. त्याला म्हणतो आपण हायपर मॅग्नेशिमिया. ठीक आहे, हायपर मॅग्नेशिमिया सुद्धा होऊ शकते फॉर द डिहायड्रेशन. ठीक आहे, याच्यामध्ये हायपर मॅग्नेशिमिया सुद्धा होऊ शकते, दॅट इज अ साईड इफेक्ट. त्याच्यानंतर स्टिम्युलंट कॅथॅरेटिक्स. आता पहा हा काय करणार, आपल्या पेरिस्टॅटिक मुवमेंटला काय करणार आहे, वाढवणार आहे. तर मे बी त्याच्यामुळे काय होऊ शकते, पेन होऊ शकते, क्रॅम्प होऊ शकतात, ऍबडोमिनल पेन होऊ शकते. जर आपण हा लॅक्झेटिव्ह पर्गेटिव्ह कंटिन्यू जर यूज करत असेल तर मे बी लॅक्झेटिव्ह डिपेंडन्स. आणि असे पेशंट होऊ शकतात की त्यांना ते मे बी सवय सुद्धा लागू शकते. हार्ट घेतल्यानंतरच त्यांना काय होऊ शकते, डिफेक्शन होऊ शकते किंवा कॉन्स्टिपेशन क्लिअर होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये काय असणार बा, स्टिम्युलंट कॅथॅरेटिक्स याच्यामध्ये क्रॅम्प लक्षात ठेवा, क्रॅम्प इन ऍबडोमिनल पेन. ऍबडोमिनल पेन मध्ये ऍबडोमिनल क्रॅम्प येऊ शकतात. यूज ऑफ लुब्रिकंट, लॅक्झेटिव्ह. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे लुब्रिकंट. आता याच्यामध्ये पहा absorption of fat soluble vitamin may be hampered or prolonged usage of mineral oil. आता याच्यामध्ये आपण जे लुब्रिकंट यूज करतो त्याच्यामध्ये काय असणार आहे, फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स असतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये हॅम्बर्ड होऊ शकतात. प्रोलॉंग यूज ऑफ मिनरल ऑइल ते त्याच्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतात, हॅम्बर्ड होऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये सुद्धा ते विरघळू शकतात. त्याच्यानंतर पहा इम्युलंट कॅथॅरेटिक्स, डायरिया अँड माइल्ड क्रॅम्प किंवा डायरिया सुद्धा प्रोड्यूस करू शकतात. त्यालाच आपण काय म्हणलो होतं, स्टूल सॉफ्टनर. हे जे ड्रग असणार आहे त्याचं कंटिन्यू यूज केलं आपण तर डायरिया, माइल्ड क्रॅम्प हे सुद्धा होऊ शकतं. आता सगळ्यात इम्पॉर्टंट याला ऍडमिनिस्ट्रेशन कसं घ्यायचं. आता आपण पाहिलं पहा
टाइप्स पाहिला, त्याच्यानंतर त्याचे साईड इफेक्ट सुद्धा पाहिले, त्याचा यूज सुद्धा पाहिला. नेक्स्ट आहे ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ डोसेस. आता हा ड्रग कसा घ्यायचा आणि कशासोबत घ्यायचा. आता लक्षात ठेवा, बल्क फॉर्मिंग एजंट असणारे कॅथरेटिक्स दॅट फ्रॉम बल्क युजली टेकन विथ लॉट्स ऑफ वॉटर. आपल्याला सगळ्यात जास्त वॉटर सोबत यायला गेला लागेल. आता ऑस्मोटिक डायरेटिक आहे म्हणजे ऑस्मोटिक कॅथरेटिक्स आहे पहा. डोसेस व्हेरियस अकॉर्डिंग टू द इंटेंडेड ऑफ यूज. ग्रेटर डोसेस फॉर रेग्युलर कॉन्स्टिपेशन, स्मॉलर डोसेस फॉर बॉईल प्रिपरेशन. आता डॉक्टरने जसं त्याला सांगितलं असेल पेशंटला ऍज पर युसेज, तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं का जास्त घटेल. पण तरी लक्षात ठेवा ऑस्मोटिक डायरेटिक हा मोस्ट ऑफ टाइम लॉट्स ऑफ वॉटर आपल्याला घ्यायला लागतं, की हा ड्रग घेता म्हणजे जास्त तुम्ही काय त्या पेशंटला सांगायला लागेल की जास्त तुम्ही वॉटर इंटेक करा. आता पहा एक नॉर्मल आहे पाईल्स फिशर पस्टुला, याच्यामध्ये जे कॉमन गोष्टी यूज केल्या जातात तेच ड्रग घेत पहा. आता आपण जे पाहू राहिलो ते ड्रग घेत कोणते पहा, ऑस्मोटिक डायरेटिक सॅलाइन. या जर गोष्टी नॉर्मल असतील तर ह्या गोष्टी होणार नाही. ठीक आहे. ऑस्मोटिक कॅथरेटिक्स आहे. डोस व्हेरियस अकॉर्डिंग टू द इंटेंट ऑफ यूज. ग्रेटर यूज डोज असेल तर ऑब्व्हियसली रेग्युलर कॉन्स्टिपेशन असेल पेशंटला तर डोस त्याच्यानुसार आपल्याला किती ड्रग घ्यायचा आणि त्यासोबत वॉटर घ्यायचं ते सुद्धा तुम्हाला ठरवावं लागेल ऍज पर प्रिस्क्रिप्शन, ऍज पर डॉक्टर सजेशन. त्याच्यानंतर स्टिम्युलंट कॅथरेटिक्स. आता हा ड्रग यूज करत असताना मे बी हा फक्त काहीतरी सर्जरीसाठी असेल तो मोठं काहीतरी ऑपरेशन करायच्या अगोदर हा म्हणजे याचा यूज आहे तो लिमिटेड यूज असते पहा. स्टिम्युलंट कॅथरेटिक यूज शुड ओनली इन अ बी टेम्पररी. आणि हा पण टेम्पररी म्हणून हा परमनंट सोल्युशन याच्यासाठी नाही. तेव्हा तुम्ही घेतला म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशन नाही, कारण परत परत होणार आहे. कारण हा काय करणार आहे डायरेक्टली ऍक्टिंग ऑन पेरिस्टॅटिक मुवमेंट. ठीक आहे. तर मग पेरिस्टॅटिक मुवमेंट हा कंटिन्यू करणार आणि त्याच्यामुळे जर हे झालं तर मे बी तुम्हाला ऍब्डोमिनल पेन आणि क्रॅम्प हे कंटिन्यू होऊ शकतं. त्याच्यानंतर पहा क्लिनिकल पॉईंट टू बी रिमेंबर. आता कोणते कोणते इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे मग. अर्ज पेशंट हू यूज कॅथरेट टू वेल हायड्रेटेड. आता जो सुद्धा ड्रग आहे आपण अगोदर सांगितलं पहा की वॉटर सोबत जास्त गेला पाहिजे. म्हणजे हा पेशंट जो घेणार आहे कॅथरेटिक्स घेणार आहे हा वेल हायड्रेटेड पाहिजे, म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये वेल कंटेंट पाहिजे. किंवा हे जर नसेल करत तर त्याला काय होऊ शकते, कॉन्स्टिपेशन होऊ शकते. म्हणजे पहा ह्या दोन गोष्टी क्लिनिकली सांगितलं. म्हणजे क्लिनिकली म्हणजे हा पेशंट घेत असेल तर याला सोबत त्याला काय लागणार आहे, वॉटर लागणार आहे. म्हणजे हा वेल हायड्रेटेड असला पाहिजे. किंवा हा प्रॉब्लेम नाही होऊ म्हणून तुम्ही रोज रेग्युलर पेशंट असेल तर त्याला काय करावं लागेल, वॉटर इंटेक वाढवावं लागेल. असं सुद्धा आपण अर्जंट म्हणजे क्लिनिकल पॉईंट दोन्ही सुद्धा असणार आहे. अर्ज टू पेशंट हॅव अ यूज ऑफ कॅथरेटिक टू बी वेल हायड्रेटेड असला पाहिजे. त्याच्यानंतर हा पेशंट जर घेत असेल, आता लक्षात ठेवा हा कधी घ्यायचा ड्रग. मोस्ट ऑफ टाइम आपण नाईट मध्येच घेतो, म्हणजे नाईट मध्येच, डे मध्ये हा ड्रग अवॉइड केले जाते पहा. डू नॉट टेक स्टिम्युलंट लाक्झेटिव्ह अँड एक्सटेंडेड पिरियड ऑफ टाइम. दिस माइट लीड टू बी बॉईल रिलायन्स. म्हणजे असं सुद्धा होऊ शकते तुम्ही स्टिम्युलंट घेतल्याशिवाय तुम्हाला तुमचा जो पिरियड आहे तो हेच नाही होणार. तर मग असं सुद्धा ते सवय सुद्धा लागू. डू नॉट टेक स्टिम्युलंट लाक्झेटिव्ह फॉर अ एक्सटेंडेड पिरियड ऑफ टाइम. म्हणजे जास्त जर वेळ असेल तर तुम्हाला त्याची सवय सुद्धा लागू शकते. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवा. क्लिनिकल पॉईंट रिमेंबर म्हणजे हे आपल्याला लक्षात ठेवायचं. त्या पेशंटला लक्षात ठेवायचं की जो सुद्धा पेशंट आहे त्याला सुद्धा सांगायचं की तुम्ही वेल हायड्रेटेड असलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं असणार आहे वेल वॉटर इंटेक असेल तुमच्या बॉडीमध्ये असलं पाहिजे. आणि लॉंगर टाइम यूज करत असेल तुम्हाला याच्यावर रिलेबल लागलं. आवाज नाही येते सरांचा. केली पाहिजे ती इलेक्ट्रोलाइट बॅलन्स त्याचे म्हणजे इलेक्ट्रोलाइट किती आहे त्याचे स्पेशली फॉर रिनल इम्पेअरमेंट. एखादा रिनलचं पेशंट असेल त्याच्यामध्ये सुद्धा हे केलं जाते. म्हणजे ऑस्मोटिक डायरेटिक्स जर घेत असेल पेशंट तर इलेक्ट्रोलाइट मॉनिटर करायचं काम असणार आहे. आणि स्पेशली त्याच्यामध्ये दिलं पहा रिनल इम्पेअर्ड म्हणजे रिनल डिसीज असेल किंवा किडनीचा काही प्रॉब्लेम असेल तर त्या पेशंटसाठी. आता त्याच्यानंतर पहा नेक्स्ट आहे लॅक्झेटिव्ह शुड बी ओनली यूज शॉर्ट टर्म थेरपी. आता आपण लॅक्झेटिव्ह हा शॉर्ट टर्म थेरपी यूज केला पाहिजे. सिन्स लॉंग टर्म युसेज माइट यूज द पेशंट हॅव अ लूज द स्पॉन्टेनियस बॉवेल रिथम. म्हणजे याच्यामध्ये पहा जे नॉर्मल बॉवेल मुवमेंट असते
तर ती काय होऊ शकते, लूज होऊ शकते जर पेशंट हा यूज करत असेल तर. शॉर्ट टर्म साठी हा आपल्याला काही प्रॉब्लेम म्हणजे जास्त काही साईड इफेक्ट दाखवणार नाही, पण लॉंग टर्म असेल तर ऑब्विसली हा इफेक्ट आपल्याला दाखवेल. पहा म्हणजे लॅक्झेटिव्ह ओनली यूज इन अ शॉर्ट टर्म, म्हणजे लॅक्झेटिव्ह हा शॉर्ट टर्म यूज केला पाहिजे. आणि लॉंग टर्म जर यूज केला असेल तर काय होऊ शकते, बॉईल मुवमेंट असेल, रिथम असेल, ते हा काय करू शकते, रेग्युलर इव्हॅक्युलेशन डेव्हलप द लॅक्झेटिव्ह टेंडन्सी, म्हणजे हे घेतल्याशिवाय तुम्हाला बॉईल मुवमेंट येणार नाही. दॅट इज कॉल्ड एज दिस इज ऑल्सो नोन एज अ लॅक्झेटिव्ह इफेक्ट. हा लॅक्झेटिव्ह इफेक्ट आपल्याला सुद्धा दाखवून. त्याच्यानंतर याचे कॅटेगरीज आहेत पहा. देअर एक्झिट द 3 कॅटेगरी ऑफ लॅक्झेटिव्ह. फर्स्ट असणार आहे पहा, अन अपेरंट और लॅक्झेटिव्ह सॉफ्टनर ऍक्शन. फर्स्ट असणार याची सॉफ्टनर ऍक्शन. सॉफ्ट बट वेल फॉर्म स्टूल एलिमिनेटेड ऍक्शन बिगिनिंग आफ्टर द 12 to 74 hour. याची ऍक्शन असते आपल्याला दाखवणार आहे. एक्झाम्पल नेक्स्ट एक्झाम्पल आहे पहा, म्हणजे नेक्स्ट द परगेटिव्ह. दीज आर द माइल्ड लॅक्झेटिव्ह इफेक्ट. आपल्याला माइल्ड लॅक्झेटिव्ह इफेक्ट दाखवेल, पण याचा स्टार्टिंग पॉईंट असणार आहे 6 to 8 hour. ऍक्शन बिगिनिंग द म्हणजे ऍक्शन आपल्याला दाखवेल 6 ते 8 hour पर्यंत दाखवेल. त्याच्यानंतर जे ऍक्शन असणार आहे ती ऍक्शन असणार आहे त्याची लॅक्झेटिव्ह ऍक्शन असणार. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कॅथरेटिक्स. मोर फोर्सफुल ऍक्शन लिडिंग द फोर्स मोर फ्लुइड आउटफ्लो. ऍक्शन बिगिनिंग द 0.5 to 3 hour और 2 to 50 minutes वेन टेकन ओरली. ओरली जर आपण हा ड्रग घेतला तर आपल्याला ऍक्शन अशी दाखवेल. म्हणजे कॅथरेटिक, परगेटिव्ह आणि लॅक्झेटिव्ह मोस्ट ऑफ ऍक्शन आपल्याला ते मेकॅनिझम ऍक्शन वेगळी असेल, पण याचा जो यूज असेल तर मोस्ट ऑफ आपण अगोदरही बोललो होतो कशासाठी असणार, तो स्टूल सॉफ्टनर डिफेक्शनसाठी आहे. आता मोस्ट ऑफ ड्रग हे ग्रुपिंग मध्ये दिले जातात. आता डायटरी फायबर म्हणजे एक्झाम्पल सांगितलं होतं आपण, इसबगोल्ला, प्लॅन्टागो, मिथाइल सेल्युलोज फॉर बल्क फॉर्मेशन डायटरी फायबर मध्ये. त्याच्यानंतर आहे डॉस्क्युटेट म्हणजे डॉस और लिक्विड कार्पेन ऍज टू सॉफ्टनर. हे सुद्धा ते ग्रुपिंगमध्ये असतात. ग्रुपिंगमध्ये असतात म्हणजे हे ड्रग आपल्याला कॉम्बिनेशन मिळतील. डायटरी फायबर त्याच्यानंतर सेना, सोडियम पिकोसल्फेट, कॅस्टर ऑइल आर एक्झाम्पल ऑफ स्टिम्युलंट परगेटिव्ह. त्याच्यानंतर ऑस्मोटिक डायरेटिक आहे और सलाइन म्हणजे त्याला काय म्हणतात सलाइन कॅथरेटिक्स. साल मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड सल्फेट, मॅग्नेशियम म्हणजे हायड्रॉक्साईड आणि सल्फेट, साल्ट ऑफ सोडियम, फॉस्फेट आणि सल्फेट, टार्टरेट, सोडा पोटॅश आणि सेल्युलोज याच्या ग्रुपमध्ये आपल्याला मिळतील. या ग्रुपिंगमध्ये आपल्याला मिळतील पाहायला मोस्ट ऑफ टाइम हे जे ड्रग असतात लॅक्झेटिव्ह, परगेटिव्ह आणि माइल्ड परगेटिव्ह त्या टाईपचे आपल्याला मिळतील. आता याची मेकॅनिझम ऍक्शन. व्हॉट इज द मेकॅनिझम ऍक्शन. आता पहा आपण याची मेकॅनिझम ऍक्शन कशी असणार आहे पहा. रिटेनिंग water and electrolyte in intestinal lumen by osmotic or hydrophilic effect. This increase the amount of colonic content facilitate its easy to passage. आता सगळ्यात पहिले आपण हा जर घेतला सांगितलं होतं की याच्यासोबत जर वॉटर घेतला आपण तर काय करणार आहे, इंटेस्टिनल याच्यामध्ये काय करणार आहे, ल्युमेन बाय ऑस्मोटिक और हायड्रोफिलिक इफेक्ट आपल्याला दाखवणार. इन्क्रीज द अमाऊंट ऑफ कॉलोनिक कंटेंट फॅसिलिटी टू इट इज द पॅसेज, म्हणजे एक प्रकारचं पॅसेज प्रोव्हाइड करणार आहे फॉर द डिपिक्शन आणि बॉबल. त्याच्यानंतर नेक्स्ट पहा, बाय ऍक्टिंग ऑन इंटेस्टिनल मिकोसा ऑफ फ्लुइड डॉल indirectly improve the intestinal transit while decrease the net absorption of water and electrolyte. That is the second action. त्याच्यानंतर ती थर्ड ऍक्शन आहे ते आपल्याला दाखवणार डायरेक्ट पहा. इन्क्रीज द प्रोपल्सिव्ह ऍक्शन as in a main action which is the secondary impact reducing the amount of time needed for the salt and water absorption. याच्यासाठी काय करणार आहे, तो टाइम आहे तो काय करणार आहे, रिड्यूस करणार आहे. म्हणजे पहा आता आपण जे समोर डायग्रामॅटिक मध्ये सुद्धा डायग्राम मध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये पहा, इंटेस्टिनल मिकोसा इरिटेड बाय द सलाइन कॅथरेटिक्स म्हणून त्याला आपण इरिटन लॅक्झेटिव्ह किंवा इरिटन परगेटिव्ह सुद्धा म्हणलं होतं पहा. ऍज अ रिझल्ट लेस फ्लुइड रिलीज दॅन ऍब्झॉर्ब. दिस इज द इंटेस्टिनल फिलिंग that is peristaltic reflexes stimulated by the lumen. Thus, irritating the effect also directly stimulate the peristaltic movement. म्हणजे हा peristaltic movement आपल्याला डायरेक्टली हे करणार आहे. आता याच्यामध्ये इंटेस्टिनल म्युकोसा याला काय करणार आहे, इथे सुद्धा काय करणार आहे पहा, इंटेस्टिनल म्युकोसा हे असणार आपला. त्याच्यानंतर ऍब्झॉर्प्शन काय करणार आहे, इंटेस्टिनल फ्लुइड ऍब्झॉर्ब करणार आहे. त्याच्यानंतर रिफ्लेक्सेस असणार आहे, फिलिंग वेल मध्ये पेरिस्टाल्टिक मुवमेंट काय होणार आहे, समोर होणार. आता पहा याच्यामध्ये सेकंड नंबरचे डायग्राम. द गट कॅनॉट बी ऍब्झॉर्ब ऑर मेटलाइज बल्क लॅक्झेटिव्ह. दे
cause the intestinal lumen expand आफ्टर द ऍब्झॉर्प्शन ऑफ वॉटर विच एन्करेज द पेरिस्टॅटिक मुवमेंट आणि पेरिस्टॅटिक मुवमेंट वाढवणार आहे. आता समजा आता याच्यामध्ये काय असणार आहे बा, हा झाला सेल्युलर जागा असेल, ब्रेन असेल, जे सुद्धा आपण यूज केलं बल्ब फॉर्मिंगसाठी, याच्यामध्ये वॉटर कंटेन आहे, म्हणजे हे काय करणार समोर वाढवणार आहे. आता हे काय करतात पांढरं, आपण एक नंबरची डाक पहा, रेटिनोग्राफिक पिक्चर ऑप्टन द एक्सरे इमेजिनिंग ऑफ रेटिनोग्राफ ॲज अ रेटिनोग्राफ इंटेरियर स्ट्रक्चर क्रिएट द एक्सप्लोरिंग द बॉडी एक्स रे विच काउज द शो द इमेज अपेअर इन द स्पेशली सेन्सिटाईज ऑफ द फिल्म. आपल्या याच्यामध्ये तुम्हाला हे दिसते पहा, हे काय करणार आहे, याची साईज सुद्धा हे करणार आहे, डिपिक्शन होईल आणि याला काय करणार आहे, त्या पेशंटला फिलिंग घेऊन काय होणार आहे, पेरिस्टॅटिक मुवमेंट वाढवेल आणि डिपिक्शन कॉन्स्टिपेशन जे ते काय करणार, थोडं रिलॅक्स होईल आणि बॉवेल मुवमेंट होईल. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो ड्रग असणार पहा, आपण क्लासिफिकेशन पाहिलं, सगळ्यात मला ड्रग आहे, त्या ड्रगचं नाव आहे मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामधलं याचं सिनोनिम लक्षात ठेवायचं, सगळ्यात इम्पॉर्टंट याचं सिनोनिम पहा. ठीक आहे, मॅग्नेशियम सल्फेट मॉलिक्युलर फॉर्म्युला MgSO4 7H2 मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामधलं जे इप्सम साल्ट आणि बिटर साल्ट हे त्याचे सिनोनिम आहेत, हे चांगले ॲस्टिक साइन करा. याचे मॅग्नेशियम सल्फेटला समजतो आपण इप्सम साल्ट और बिटर साल्ट. आता याचं फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये पहा, हा आपल्याला कसा काय दिसते, क्रिस्टलाइन स्ट्रक्चर दिसते, त्याच्यानंतर हा व्हाईट क्रिस्टलाइन स्ट्रक्चर आहे, फ्रीली वॉटर सोल्युबल आहे समवॉट, आणि मोस्ट ऑफ टाइम हा अल्कोहोल मध्ये सुद्धा आहे. त्याच्यानंतर याचा मेल्टिंग पॉईंट आहे 150 डिग्री सेल्सिअस मध्ये हा मेल्टिंग पॉईंट आहे. बिटर और सलाइन और कूलिंग याचं टेस्ट असणार आहे. हे आपल्यासाठी काही इम्पॉर्टंट नाही पहा, पण इम्पॉर्टंट फक्त आपल्या सिनोनिम एंटरनम्स आहे. गेटिंग नेक्स्ट पहा, सेल स्केल ऑफ लॅबोरेटरी, म्हणजे लॅबोरेटरीवर आपण हा कसा करू शकतो. डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड अँड मॅग्नेशियम कार्बोनेट आर टू बी मेक द मॅग्नेशियम सल्फेट. तुम्ही रिएक्शन पाहू शकता. ठीक आहे, हे आपण इंडस्ट्रियल लेवलमध्ये सुद्धा फॉर्मेशन करू शकतो. याच्यामध्ये याचं सिनोनिम लक्षात ठेवायचं आणि त्याचे युजेस आणि टेस्ट ऑफ ऍसे. ऍसे आपण कसा केला पाहिजे, ऍसे तर काही विचारलं जाणार नाही एक्झाम मध्ये, किंवा तरी आपण शॉर्ट मध्ये पाहू शकतो. यूज 0.1 ग्राम ऑफ मॉडर्न ब्लॅक 11 कॉम्बिनेशन ॲज अ इंडिकेटर, ॲक्युरेट प्रिसिजली 0.3 ग्राम ऑफ द सॅम्पल, डिझॉल्व इन 50 ml ऑफ H2, म्हणजे त्याच्यासोबत काय व्हॅल्यू मेकअप करायचा, ऍड 10 ml ऑफ स्ट्रॉंग अमोनियम क्लोराइड सोल्युशन, त्याला त्याच्यासोबत टायट्रेट करायचं. टायट्रेट द सोल्युशन ऑफ 0.5 मोलार डायसोडियम EDTA अंटिल द पिंक कलर डिस्चार्ज ऑफ ब्ल्यू. जो जागा पिंक कलर येत नाही तोपर्यंत हे करत राहायचं. आता याचं ऍप्लिकेशन, आता कोणता ड्रग आहे, आपण जो ड्रग पाहिला पहा मॅग्नेशियम सल्फेट, याचं नाव लक्षात ठेवा, इप्सम साल्ट आणि बिटर साल्ट. ठीक आहे, आता याचा युजेस काय असणार आहे, ऑब्विसली काय असणार, आपण सांगितलं होतं सलाईन परगेटिव्ह ऑस्मोटिक परगेटिव्ह हा असणार आहे. टू ट्रीट द इलेक्ट्रोलाइट डिफिशियन्सी, टू द गॉल ब्लॅडर इन्फ्लेमेशन, त्याला समजलं कोलोसायटोसिस, सध्या कोलोसायटोसिस साठी हा यूज केला जाते. अँड अप्लाय टू मॉइस्ट पेशंट टू बॉईल सी सिकनेस, हायपरटेन्शन, नाउजिया, वॉमिटिंग and right upper abdominal discomfort are the symptoms. Occasionally there is also fever. म्हणजे हे काय करू शकते, त्याचे सी सिकनेस, हायपरटेन्शन, नाउजिया, वॉमिटिंग हे मे बी त्याचे साईड इफेक्ट असू शकतात. ठीक आहे, ऍप्लिकेशन लक्षात ठेवा. गॉल ब्लॅडर इन्फ्लेमेशन मध्ये हा कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा हे करू शकतो, ट्रीट द गॉल ब्लॅडर. त्याच्यानंतर हा सॅलाइन परगेटिव्ह म्हणून यूज केला जाणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कीप शेक, मध्ये हा यूज करायला, म्हणजे आपल्याला स्टोअर करून कीप इन अ सील कंटेनर. डोसेस 10 to 50 ग्राम डेली. डोसेस, केमिकल प्रॉपर्टीज तुम्ही एकदा पाहू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट ड्रग आहे पहा, ऑर्थोफॉस्फेट सोडियम, त्यालाच म्हणतो आपण डायसोडियम हायड्रोक्साईड फॉस्फेट, डायसोडियम हायड्रोजन फॉस्फेट, दॅट इज अ सिनोनिम. कोणत्या ड्रगचं नाव आहे ते असणार आहे ऑर्थोफॉस्फेट सोडियम. ठीक आहे, त्याच्यानंतर याचं केमिकल क्वालिटीज पाहू किंवा प्रॉपर्टीज. पेल इन क्रिस्टलाइन पावडर, नॉन एक्झिस्टन्स, ऍसिडिक इन सलाइन, मेल्टिंग पॉईंट असणार आहे 205 सेल्सिअस, सब्लिमेटेड और डिकम्पोजेस हा असणार आहे. सोल्युबिलिटी अल्कोहोल, इनसोल्युबल वॉटर. आता पाहिलं याच्यामध्ये सगळ्यात आपण त्या प्रॉपर्टीज आहे, तुम्ही एकदा पाहू शकता. ठीक आहे, प्रॉपर्टीज असेल, त्याच्यानंतर केमिकल प्रॉपर्टीज असेल. हा प्रोसिजर फॉर टू प्रिपरेशन सेम आहे. इट इज मेड बाय मिक्सिंग ऑफ सोडियम हायड्रोक्साईड विथ द ऑर्थोफॉस्फोरिक ऍसिड, त्याच्यासोबत असणार.
याचा एसए लक्षात ठेवा. ॲक्युरेट आपण अगोदर जो पाहिला तोच आहे. ॲक्युरेट वेट 6 ग्राम ऑफ सॅम्पल डिझॉल्व इन 100 ml. पण जसं आपण अगोदरचा ड्रग पाहिला त्याचे सुद्धा असणार आहे. डिझॉल्व इन 100 ml H2O यूज इन इंडिकेटर ब्रोमोक्रिसॉल हा याच्यासाठी आपण यूज इंडिकेटर करणार आहे. टायट्रेशन मिक्सचर विथ 0. नॉर्मल H2SO4 टायट्रेशन मिक्सचर आपण करणार. आता ऍप्लिकेशन पहा. सोप लॅक्झेटिव्ह, बफरिंग अँड कॅथलेटिक एजंट, युरिया ऍसिडिफायर्स म्हणून हा यूज केला जाणार आहे. 2 to 60 ग्राम पर्यंत याचा डोसेज असणार आहे. होल्डिंग म्हणजे आपण हा ठेवणार आहे कीपिंग द सील कंटेनर फॉर स्टोरेज. त्याच्यानंतर पहा चायना क्ले, तुम्हाला सगळ्यांना नावे कळले असेल पहा. चायना क्ले त्यालाच म्हणतो आपण कॅओलिन. चायना क्ले, ॲल्युमिनियम सिलिकेट हे त्याचे सिनोनिम आहेत. हे चांगलं लक्षात ठेवा. कॅओलिन ऑल्सो कॉल्ड ॲज चायना क्ले. याच्यावर क्वेश्चन आला होता, याचा सिनोनिम सुद्धा आला होता. म्हणजे आपण जनरल सायन्स मध्ये सुद्धा पकडा किंवा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये सुद्धा येऊ शकते. कॅओलिन मॉलिक्युलर फॉर्म्युला असता Al2O3 2SiO2 2H2O. दॅट इज द कॅओलिन फॉर्म्युला. प्रॉपर्टीज तुम्ही पाहू शकता. अपीअरन्स, ऑर्डर, टेस्ट, सोल्युबिलिटी हे आपल्यासाठी काही इम्पॉर्टंट आहे, पण तुम्ही नंतर ते सुद्धा पाहू शकता. केमिकल प्रॉपर्टीज, कॅओलिन लुजेस द वॉटर मॉलिक्यूल वेन हिटेड. आता पहा कॅओलिन काय होऊ शकते, जर आपण याला हिट केलं तर याच्यामध्ये काय होऊ शकते, वॉटर मॉलिक्यूल हे काय होऊ शकतात, लूज होऊ शकतात. इट इज ब्रोकन बाय बॉइलिंग विथ कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2SO4. आणि हे कधी होऊ शकतात पहा, H2SO सोबत जर H2SO4 सोबत याला जर आपण बॉइलिंग केलं तर काय होऊ शकतात, ते ब्रोकन होऊ शकतात. कोणते मॉलिक्यूल ब्रोकन होऊ शकतात, दॅट इज द H2O, दॅट इज द वॉटर. हे तुम्हाला दिसते पहा, हा एक स्ट्रक्चर आहे. याला जर आपण हिट केलं, समजा कशामध्ये हिट जर केलं, कशासोबत हिट केलं, बॉइलिंग विथ H2SO4, तर हे काय होऊ शकते, H2O मॉलिक्यूल काय होऊ शकते त्याच्यामध्ये सेपरेट होऊ शकतात. डायग्राम मध्ये सुद्धा पाहू शकता. प्रिपरेशन पहा, हायड्रेटेड अल्युमिनियम सिलिकेट मेड बाय मायनिंग ऑफ द रॉक. म्हणून हायड्रेटेड सिलिकेट made by the mining of rock, excluding the process washing away the any impurities with water flow, then powdering the rock. आता कॅओलिन पहा, याच्यामध्ये कॅओलिन इज यूज एनहान्स द व्हॉल्यूम ऑफ फिसेस. फिसेसचा व्हॉल्यूम आहे तो इन्क्रीज करण्यासाठी आपण हा यूज करतो. ऍक्ट ॲज अ अँटी डायरियल म्हणून आपण यूज करू शकतो. म्हणजे लक्षात ठेवा, कॅओलिन यूज ॲज अ एनहान्स द व्हॉल्यूम ऑफ फिसेसचा व्हॉल्यूम करण्यासाठी आपण हा यूज करू शकतो. अँटी डायरियल ऍक्शन आपल्याला दाखवणार आहे. इट हॅज बीन अप्लाइड द मॅनेजमेंट ऑफ पेरिस्टॅटिक अल्सरेटिव्ह कोलायटायटिस. याच्यासाठी सुद्धा आपण यूज करू शकतो. मॅनेजमेंट ऑफ पेरिस्टॅटिक अल्सरेटिव्ह कोलायटायटिस. They next drug gave a bentonite. याचं जे सिनोनिम आहे ते क्ले, बेंटोनाइट. आपण ज्या अगोदर जे पाहिलं होतं ते होतं चायना क्ले. लक्षात ठेवायचं, फक्त सिनोनिम काय असणार आहे, क्ले असणार आहे. त्याच्यानंतर याचं फिजिकल प्रॉपर्टीज तुम्ही पाहू शकता. फिजिकल प्रॉपर्टी युसेज आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. बिकॉज ऑफ, आता पाहिजे याचा यूज आहे ऍब्झॉर्प्शन क्वालिटीज, इट युटिलाइज ॲज अ कॅथलेटिक्स. याची ऍब्झॉर्प्शन प्रॉपर्टीज ही आपल्यासाठी इम्पॉर्टंट फॉर द यूज ॲज अ कॅथलेटिक्स. केमिकल अँड टॉक्सिक कंपाऊंड कॅन बी इलिमिनेटेड. हा काय कंपाऊंड करते पहा, कंपाऊंडचं नाव लक्षात ठेवा, बेंटोनाइट. बेंटोनाइट कंपाऊंड हा काय करू शकते, केमिकल टॉक्सिन कंपाऊंड मे बी इलिमिनेटेड बाय इट. इट इज अ डायजेस्टिव्ह सिस्टम डिफेक्शन, किंवा त्याला म्हणतो डिटॉक्सिफिकेशन साठी सुद्धा यूज केले. डायजेस्टिव्ह सिस्टम डिटॉक्सिफ काय करण्यासाठी आपण हा एजंट यूज करू शकतो. इट एड इन अ क्लिनिंग अँड डायजेस्टिव्ह ट्रॅक ऑफ इंटरनल पॅरासाइट्स. इंटरनल पॅरासाइट मध्ये ते सुद्धा डायजेस्टिव्ह ट्रॅक, इंटरनल पॅरासाइट असतील किंवा काही मायक्रोब्स असतील तर ते क्लीन करण्यासाठी सुद्धा आपण हे यूज करू शकतो. दॅट इज क्लिअरिंग द डायजेस्टिव्ह ट्रॅक इंटरनल पॅरासाइट्स. त्याच्यानंतर हा आपली जी इम्युन सिस्टम आहे त्याला स्ट्रेंथ करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी सुद्धा यूज करू शकते. इट हेल्प टू स्ट्रेंथिंग द इम्युन सिस्टम. इम्युन सिस्टम वाढण्यासाठी सुद्धा हा आपल्याला काय होऊ शकते, याचा मदत करू शकते. इट इज ऍप्लिकेबल ॲज अ अँटीऑक्सिडंट. आपण हा इट इज ऍप्लिकेबल अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा यूज होऊ शकते. फार्मास्युटिकल एड आपण आज यूज करणारच आहे पहा. इट इज सर्व ॲज अ फार्मास्युटिक एड अँड मे बी
एम्प्लॉयड ॲज अ एजंट फॉर द सस्पेन्शन अँड बाइंडिंग आणि सस्पेन्शन एजंट म्हणून सुद्धा हा यूज आपण करू शकतो. त्याच्यानंतर पण नेक्स्ट कॅटेगरी ड्रग आहे, त्याच्यामधलाच आपण पाहणार आहे अँटी मायक्रोबियल ड्रग. आता अँटी मायक्रोबियल ड्रग हे मोस्ट ऑफ टाइम हे टॉपिकली आपण यूज करतो. म्हणजे हा कशामध्ये येतं पहा, हे मेडिकेशन टॉपिकली सुद्धा असतात पहा. ठीक आहे, आपण हा टॉपिक जरी चालू आहे, कोणता टॉपिक चालू आहे आपला GIT. आता तुम्ही म्हणता इथं काय करू रिलेशन आहे पहा, त्या टॉपिक मध्ये सुद्धा दिला हा आपण अँटी मायक्रोबियल ड्रग आहे, हा टॉपिकल एजंट सुद्धा यूज करतो. म्हणजे असे काही मेडिकेशन असणार आहे पर्टिक्युलर अप्लाइड इन बॉडीच्या याच्यामध्ये यूज करणारा ड्रग म्हणजे आपण टॉपिकल एजंट म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे असे काही ड्रग असतात टॉपिकल यूज मध्ये, स्किन असेल, म्युकस मेंबर असेल, म्युकस मेम्ब्रेन असेल, त्याच्यानंतर बॉडी कॅव्हिटीज मध्ये असतील, त्याचे लोकल ऍक्शनसाठी आपण हा यूज करत जाणार आहे डायरेक्टली इन टू द ब्लड सर्क्युलेशन. टॉपिकली म्हणजे हा काय असणार आहे, ब्लड सर्क्युलेशन मध्ये नसणार, डायरेक्टली राहणार नाही. कोणते ड्रग आहे टॉपिकली एजंट. आता टॉपिकल एजंटचे साईड कोणते असणार पहा, स्किन, आय, इयर, नोज याच्यामध्ये आपण यूज करतो, किंवा रेक्टम, युरेथ्रा त्याच्यासाठी आपण यूज करतो. याच्यामध्ये खूप शॉर्ट टॉपिक आहे पण आपल्यासाठी इम्पॉर्टंट टॉपिक आहे पहा, तो आहे अँटी मायक्रोबियल एजंट. कोलोजीमध्ये आपण डिटेलमध्ये आहे अँटी मायक्रोबियल ड्रग आहे. आता अँटी मीन्स लक्षात ठेवा अगेन्स्ट अँड मायक्रोब्स मध्ये मायक्रोबियल, ते कोणते सुद्धा असतील. ठीक आहे, म्हणजे असे ड्रग असतील, असे मायक्रोब्स असतील, व्हायरस असतील, बॅक्टेरिया असतील, फंगाय असतील, वॉट एव्हर जे सुद्धा असतील अगेन्स्ट काम करणारे ड्रग म्हणजे अँटी मायक्रोबियल ड्रग. A chemical compound known as an antimicrobial drug used to either kill or stop or growth of harmful germ like protozoa, fungi or bacteria. When microorganisms are sporing, they are also often unsuccessful. ठीक आहे, म्हणजे एखाद्या काही स्पोर असतील तर त्याला क्लिक करण्यासाठी ते मे बी अनसक्सेसफुल असू शकतात. त्याचे स्पोर म्हणजे छोटे छोटे अंडे असतील ते क्लिअर करण्यासाठी. आता याच्यामध्ये सुद्धा आपण पाहणार आहे पण त्याच्यासाठी आपण डिसइन्फेक्टंट यूज करणारच आहे, ते सुद्धा अँटीमायक्रोबियल मध्ये येतातच, म्हणजे आपल्या बॉडीसाठी आपण यूज करत नाही, ते समोर पाहणारच आहे. म्हणजे त्याचे व्हिजिटेटिव्ह स्पोर असतील ते सुद्धा आपण किल करण्यासाठी यूज करू शकतो. आता अकॉर्डिंग टू मेकॅनिझम ऍक्शन इट मे बी रफली डिवाइडेड इंटू 6 कॅटेगरी. आता सगळ्यात पहिलं पहा अँटीसेप्टिक, डिसइन्फेक्टंट, जर्मिसाइड, बॅक्टेरियोस्टॅटिक, स्टरलायझेशन आणि सॅनिटायझर. आता अँटीसेप्टिक ड्रग आहे, अँटीसेप्टिक आर द केमिकल एजंट यूज इन किलिंग द मायक्रोइझम किल करतो, इनिबिट द मायक्रोइझम ऑन लिव्हिंग बॉडी. ठीक आहे, लिव्हिंग बॉडीसाठी आपण यूज करतो, त्या एजंटला म्हणतो आपण अँटीसेप्टिक एजंट. त्याच्यानंतर डिसइन्फेक्टंट ऑल्सो कॉल्ड एज अ केमिकल एजंट, पण हा कशासाठी यूज करतो आपण पहा, मायक्रोइझम इनर सबस्टेन्स किंवा त्याला म्हणू इनइमिजिएट ऑब्जेक्ट म्हणजे नॉन लिव्हिंग थिंग त्याच्यासाठी आपण यूज करतो पहा. जर्मिसाइड आहे, त्याच्यानंतर पहा जर्मिसाइड आर द केमिकल एजंट डिस्ट्रॉय द पॅथोजेनिक मायक्रोइझम किंवा त्याला जर्म किंवा पॅथोजेनिक मायक्रोइझम त्याला किल करण्यासाठी आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर बॅक्टेरियोस्टॅटिक. आता बॅक्टेरियोस्टॅटिक म्हणजे लक्षात ठेवा हे ड्रग आहे ते किल करत नाही, ते फक्त काय करणार आहे, इनिबिट द ग्रोथ ऑफ बॅक्टेरियाची ग्रोथ आहे ती इनिबिट करणार आहे. त्याच्यानंतर पहा स्टरलायझेशन म्हणजे असं असणार आहे, याच्यामध्ये काय असणार आहे पहा, कम्प्लीट किलिंग द मायक्रोइझमला काय करणार आहे, कम्प्लीट किल करणार. आता आपण सॅनिटायझर सुद्धा पाहिलं होतं पहा, कशामध्ये ड्युरिंग द कोरोना काळ सगळ्यात जास्त आपल्याला सॅनिटायझर आहे. तर सॅनिटायझर कशा असतात पहा, याच्यामध्ये काय रिड्यूस द एलिमिनेशन ऑफ पॅथोजेनिक एजंट सच एज बॅक्टेरिया ऑन सरफेस, हँडचे सरफेस असेल तर त्याच्यामध्ये आपण हे यूज करणारा ड्रग आहे, त्याला म्हणतो आपण सॅनिटायझर. बॅक्टेरियोस्टॅटिक, जर्मिसाइडल, डिसइन्फेक्टंट, अँटीसेप्टिक हे जे सगळे ड्रग येतात ते कॅटेगरीमध्ये येतात पहा अँटी मायक्रोबियल कॅटेगरीमध्ये. आता याची ऍक्शन सुद्धा आपण शॉर्टमध्ये पाहू. फ्यू फंडामेंटल ग्रुप कंप्राइज द मोस्ट ऑफ टार्गेटेड अँटीमायक्रोबियल मेडिकेशन सच एज इफेक्ट ऑन सेल मेम्ब्रेन, स्टिरॉल, अँटीफंगल एजंट. आता पहा सेल वॉल सिंथेसिसला इनिबिट करणारे ड्रग आहे, तुम्हाला माहितीच आहे ते ड्रग कोणते, सेल वॉल सिंथेसिसला इनिबिट करणारे ड्रग आहे पेनिसिलिन. च्या कॅटेगरीमध्ये ड्रग पेनिसिलिन, ॲझोबॅक्टम हे जे ड्रग येतात, सेफलोस्पुरिन हे येतात बा सेल वॉल सिंथेसिसला इनिबिट, म्हणजे ऍक्च्युअली ऍक्शन काय असणार आहे, सेल वॉल सिंथेसिसला इनिबिट करणारे. त्याच्यानंतर प्रोटीन सिंथेसिस आपण पाहिलं, प्रोटीन सिंथेसिस म्हणजे कोणते, प्रोटीनला इनिबिट करणारे ड्रग म्हणजे 30 रायबोसोमल युनिट ऍक्ट करणारे ड्रग, 50 रायबोसोमल ऍक्ट करणारे ड्रग म्हणजे आपण रिपम्पेसिन पाहिलं असेल बा, एरिथ्रोमायसिन हे जे ड्रग असतात ते प्रोटीन सिंथेसिसला इनिबिट करतात. न्यूक्लिक ऍसिड सिंथेसिसला इनिबिट करणारे ड्रग सुद्धा आपण कोलोजीमध्ये पाहिले. इम्पॅक्ट ऑन स्टेरॉइड म्हणजे अँटीफंगल ड्रग हे सुद्धा त्या कॅटेगरीमध्ये इन अ सेल मेम्ब्रेन येणार आहे. हे त्याचे झालं पहा
म्हणजे ब्लॉकिंग द पर्टिक्युलर मेटाबॉलिक प्रोसेस, म्हणजे आपण ते पाबा असेल ते सल्फोनामाइड आपण पाहिले, ही त्याचे मेकॅनिझम ऍक्शन असणार आहे. पहा म्हणजे सेल्युलर सिंथेसिस हे ऍक्शन आपल्याला दाखवणार आहे. आता सगळ्यात पहिला ड्रग आपण पहा, तुम्हाला मी सांगितलं अँटीसेप्टिक. अँटीसेप्टिक म्हणजे कसे ड्रग असणार आहेत, एक लक्षात, अँटीसेप्टिक म्हणजे काय असणार आहे पहा, अँटी मीन्स अगेन्स्ट सेप्टिसिमामध्ये प्युटरेटाइव्ह इफेक्ट आपल्याला दाखवणार आहे. म्हणजे प्युटरेटाइज असेल, सेप्सिस इफेक्ट असेल, याला हे करणार आहे टू लूज द चान्सेस ऑफ इन्फेक्शन ऑफ सेप्सिस. सेप्सिस असेल किंवा प्युटरिफिकेशन असेल, याला अगेन्स्ट काम करणारे ड्रग, दिस आर द अँटीमायक्रोबियल ड्रग. आणि हे आपण यूज करणार आहे लिव्हिंग टिश्यू और स्किन, म्हणजे आपल्या स्किन सरफेसवर किंवा लिव्हिंग टिश्यूवर यूज करणारे ड्रग, त्यालाच म्हणतो आपण अँटीसेप्टिक ड्रग. त्याच्यानंतर पहा, याचं एक्झाम्पल आहे आयोडीन, फिनॉल. दिस काइंड ऑफ सबस्टन्स स्टॉप द मायक्रोऑर्गॅनिझम फ्रॉम लिव्हिंग. आता पहा, आयोडीन लक्षात ठेवा आणि अदर दुसरा फिनॉल आपण सोडून दे. फिनॉल नका लक्षात ठेव, फिनॉल आपण याचं अँटीसेप्टिक नाही, हा डिसिन्फेक्टंट आहे. तिथे थोडं हे झालं पहा, फिनॉल विसरून जा. दुसरा एखादा अँटी बोरुलिन नाव लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा डिसिन्फेक्टंट. Disinfectant also called as an antimicrobial drug, kill the bacteria present on surface of inanimate thing, किंवा त्याला म्हणतो आपण नॉन लिव्हिंग थिंग. आता याच्यामध्ये पहा, लक्षात ठेवा, ऑल टाइप ऑफ जर्म हा काय करणार आहे, किल करणार आहे. Disinfectant is a less effective than sterilization, does not always eradicate all microorganism or germ. म्हणजे आपण स्टरलायझेशन सांगितलं, स्टरलायझेशन मध्ये ऑल टाइप ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम आहे, त्याचे स्पोर असतील, व्हेजिटेटिव्ह बॅक्टेरिया, ते सगळ्याला क्लिअर करणार आहे. पण हा तसा काही करत नाही. हा काय करणार, नॉन लिव्हिंग थिंग यूज करणार आहे, पर्टिक्युलरली रेजिस्टर बॅक्टेरियल स्पोर्स, आणि बॅक्टेरियल स्पोरला रेजिस्ट करणार आहे. ऑल डिसिन्फेक्टंट आर बॅक्टेरियोसाइडल इन नेचर. आता लक्षात ठेवा, ऑल डिसिन्फेक्टंट हे बॅक्टेरियोसाइडल इन नेचरचे असतात. एक्झाम्पल इन्क्लूड दोज आर ऑपरेटिंग रूम, हॉस्पिटल और सर्जरी इक्विपमेंट. ते आपण कशासाठी यूज करतो पहा, रूम्स असतील, हॉस्पिटल अँड सर्जरी इक्विपमेंट, त्याला आपण काय करणार, स्टरलाइज करण्यासाठी यूज करतो आपण डिसिन्फेक्टंट. ठीक आहे. त्याच्यानंतर अँटीसेप्टिक आणि डिसिन्फेक्टंटच्या प्रॉपर्टीज सुद्धा म्हणू शकतो, रिक्वायरमेंट काय काय त्याच्या रिक्वायरमेंट असल्या पाहिजेत. सगळ्यात पहिले असणार पहा, इट मस्ट हॅव अ वाईड रेंज ऑफ ऍक्शन अँड स्टार्ट द ऍक्टिंग क्विकली. त्याची ऍक्शन ही वाईड असली पाहिजे आणि ऍक्शन आपल्याला फास्टमध्ये द्यायला पाहिजे, क्विकली द्यायला पाहिजे. दे शुड बी लिटल डिले, मध्ये लिटल डिले थोडं चालेल, म्हणजे एकदम फास्ट नाही दिली पाहिजे, थोडं डिले झालं तरी चालेल. आता जसं ऍक्टिंग ऑन क्विकली सांगत होतं आपल्याला, देर शुड बी डिले, लिटल डिले, देर शुड बी लॉट ऑफ ऍक्टिव्हिटी, आणि त्यात आपल्या ऍक्टिव्हिटी लॉट ऑफ दिले पाहिजे. त्याच्यानंतर इट नीड टू बी रजिस्टर द केमिकल्स, मध्ये इट नीड टू रजिस्टर, म्हणजे बाकी काही केमिकल्स असतील त्याला रजिस्टर केलं पाहिजे. लो कॉस्ट अँड हाय अवेलेबिलिटी, सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे लो कॉस्ट, म्हणजे त्याला काही चीप असलं पाहिजे किंवा कॉस्ट ती इकॉनॉमिकल असलं पाहिजे, जास्त कॉस्टली असलं नाही पाहिजे, आणि म्हणजे फास्टमध्ये अवेलेबल असला पाहिजे. नो अलर्जिक लोकल रिटर्न इफेक्ट ऑन टिश्यूला इफेक्ट नाही केला पाहिजे. अलर्जिक रिएक्शन सुद्धा त्यांना प्रोड्यूस नाही केलं. आता आपण यूज करणार आहे, आपल्याला जर अलर्जिक ऍक्शन दाखवत असेल तर तो तसा यूज करणार, म्हणजे टॉक्सिक नसला पाहिजे. लो टॉक्सिसिटी, लिटल ऍब्झॉर्प्शन फ्रॉम ऍप्लिकेशन ऑफ सेट, त्याची टॉक्सिसिटी जर आपण यूज करणार आहे, ऍप्लिकेशन करणार आहे, ऍब्झॉर्प्शन याचं लिटल व्हायला पाहिजे, आणि टॉक्सिसिटी मोस्ट ऑफ टाइम नसलीच पाहिजे, म्हणजे लो टॉक्सिसिटी पाहिजे. त्याच्यानंतर आपण जर्मिसाइड्स, दिस सबस्टन्स किल द मायक्रोऑर्गॅनिझम नोन ॲज अ जर्मिसाइड्स. मायक्रोऑर्गॅनिझमला किल करणारे सबस्टन्स, म्हणजे हे जर्मला किल करणारे सबस्टन्सला म्हणतो आपण जर्मिसाइड. आता याच्यामध्ये सुद्धा असतात पहा, फंगिसाइड्स म्हणजे फंगाच्या अगेन्स्ट काम करणारे, बॅक्टेरिसाइड्स म्हणजे बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट काम करणारे. बॅक्टेरियासाठी तुम्हाला सांगितलं मी काय करणार आहे, डेव्हलपमेंट ऑफ बॅक्टेरिया, याला काय करणार आहेत, प्रिव्हेंट करणार आहेत. डू नॉट द किल द बॅक्टेरिया, ते बॅक्टेरियाला किल करणार नाहीत, बट रॅदर हार्म देअर ग्रोथ अँड अदर प्रोसेस. ते काय करू शकतात, त्याच्या ग्रोथ हे जे काय होऊ शकते प्रिव्हेंट करू शकतात, त्याचे डेव्हलपमेंट होऊ देणार नाही बॅक्टेरियाचे. त्याच्यानंतर सॅनिटायझर पहा, सॅनिटायझेशन इज अ टेक्निक रिड्यूस द क्वांटिटी ऑफ बॅक्टेरियल पॉल्युटंट. म्हणजे काय करणार, जे समोर पसरणारे बॅक्टेरिया ते त्याला काय करणार आहे, थांबणार आहे, काय करणार आहे, रिड्यूस करणार आहे, त्याची क्वांटिटी मल्टिप्लिकेशन होऊ देणार नाही. These disinfectant also called as a sanitizer are used to preserve the public health.
म्हणजे पब्लिक हेल्थसाठी प्रिझर्व म्हणून, म्हणजे पोल्युशन होणार होतं, त्या म्हणजे पोल्युटेड होणार होते, म्हणजे क्वांटिटी वाढणार होती, काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे काय असणार आहे पहा, द प्रायमरी गोल ऑफ सॅनिटायझेशन क्लीन द वॉश अवे द ऑर्गॅनिझम. ते ऑर्गॅनिझम समोर ट्रेस न झाल्या पाहिजे, अगोदर ते काय झालं पाहिजे, क्लीन झाले पाहिजेत, आपण त्याला यूज केला पाहिजे. द प्रायमरी गोल ऑफ सॅनिटायझेशन टू क्लीन द वॉश अवे द मायक्रोऑर्गॅनिझम. ते मायक्रोऑर्गॅनिझम आपल्या बॉडीपासून अवे झाले पाहिजेत आणि ते किल झाले पाहिजे. आता स्टरलायझेशनचे डेफिनेशन नेक्स्ट स्टेप खूप इम्पॉर्टंट, म्हणजे याच्यामध्ये सगळे टाइप्स ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम काय झाले पाहिजे, याच्यात किल होतात पहा. द प्रोसेस ऑफ कम्प्लिटली इनिबिटिंग ऑल मायक्रोऑर्गॅनिझम इन्क्लुडिंग बॅक्टेरियल स्पोर इज ऑल्सो नोन एज अ स्टरलायझेशन. म्हणजे सगळेच ऑल टाइप मायक्रो ऑर्गॅनिझम, म्हणजे व्हेजिटेटिव्ह बॅक्टेरिया असतील, स्पोर असतील, हे सगळे काय होतात, किल होतात स्टरलायझेशन मध्ये. आता याच्यामध्ये स्टरलायझेशन मध्ये सुद्धा फिजिकल, केमिकल मेथड आणि मेकॅनिकल मेथड असतात पहा. द फिजिकल अप्रोच सच एज हीट, रेडिएशन, प्रायमरी वे टू यूज द किल द मायक्रोऑर्गॅनिझम. केमिकल मेथड सच एज यूज द केमिकल डिसइन्फेक्टंट, म्हणजे केमिकल डिसइन्फेक्टंट एम्प्लॉयड द, म्हणजे त्यासाठी आपण यूज करू. अकॉर्डिंग टू रिसेंट स्टडी ऑथर आउट द व्हेरियस फाउंडेशन मटेरियल स्पेसिस, aerobic, mesophilic, परफॉर्म्स लाइक bacillus, substrates, brettace, coagulant, most of the resistant to dry heat sterilization. असे याच्यापैकी काय असे मायक्रोऑर्गॅनिझम असतील, एरोबिक बॅक्टेरिया असतील, अनारोबिक बॅक्टेरिया असतील, मेसोफिलिक हे असतील, तर त्याच्यावर ते काय, त्याला सुद्धा काय केलं पाहिजे, किल केलं पाहिजे, केलं रेजिस्ट टू द ड्राय हेट स्टरलायझेशन. ऍक्शन, दॅट इज अ मेकॅनिझम ऍक्शन. आता ती ऍक्शन कोणती पहा, मेकॅनिझम ऍक्शन कोणती असणार, आपण जसे अगोदरचे पाहिले पहा, अँटीबायोटिकची पाहिली, हेच ड्रग असणार आहे, त्याची ऍक्शन कशी असणार आहे. ठीक आहे, होस्टच्या बॉडीमध्ये काय ऍक्शन असणार आहे पहा. ऍक्शन, अँटीबॅक्टेरियल शुड बी आयडियली हॅव अ इम्पॅक्ट ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम स्पोरुचुली होस्ट सेल अँड सर्व द केमिकल सबस्टन्स. म्हणजे आपण ज्या होस्टला यूज करणार आहे ते केमिकल सबस्टन्स असणार आहेत. अँटीबायोटिक फॉर द इन्स्टंट जनरली नॉन स्पेसिफिक अँटीबॅक्टेरियल इफेक्ट, म्हणजे हा अँटीबायोटिक आहे, इन्स्टंट काय दाखवतो आपल्याला, जनरली नॉन स्पेसिफिक अँटीबॅक्टेरियल इफेक्ट आपल्याला दाखवणार. दिस सबस्टन्स द प्रायमरी ऑपरेट द वाया ऑक्सिडेशन, हॅलोजनेशन, प्रोटीन प्रेसिपिटेशन. आता हे ऍक्शन आपल्याला पाहिजे बा. ऑक्सिडेशन म्हणजे काय, हॅलोजनेशन म्हणजे काय, प्रोटीन प्रेसिपिटेशन म्हणजे काय, याची आपल्याला ऍक्शन आपल्याला असे दाखवणार आहे. चेंजिंग द मॉलिक्युलर स्ट्रक्चर, कन्फर्मेशन द प्रोटीन सिग्निफिकंट एन्झाईम सरफेस. आणि हा जो चेंजेस होणार आहे, कशाच्या सरफेस होणार आहे, तो असणार आहे एन्झाईमच्या सरफेसवर. दे हॅव कंपेरेबल इफेक्ट ऑल प्रोटीन अँड ग्रेटर कॉन्सन्ट्रेशन ऑन बोथ होस्ट अँड मायक्रो प्रोटीन. याच्यावर आपल्याला ऍक्शन दाखवणार आहे. आता हे जे नाव दिसणार आहेत पहा, ऑक्सिडेशन, हॅलोजनेशन, प्रोटीन प्रेसिपिटेशन, हे आपलं नाव आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण त्याची ऍक्शन आपल्याला पाहायची ऍक्शन अँटी मायक्रोबियल ऍक्शन. फर्स्ट ऍक्शन पहा, तुम्हाला तर स्ट्रक्चर मध्ये सुद्धा पाहायला मिळेल. फर्स्ट आहे ऑक्सिडेशन मेकॅनिझम ऍक्शन. आता याच्यामध्ये पहा काय असणार आहे, ऑक्सिडेशन मेकॅनिझम असणार आहे, म्हणजे ऑक्सिडायझिंग एजंट ऑक्सिडाइज रिड्यूस द ग्रुप. याच्यामध्ये काय ऑक्सिडायझिंग ग्रुप काय करणार आहे, रिड्यूस करणार आहे. मेजॉरिटी ऑफ प्रोटीन डिस्ट्रॉय द रिझल्ट ऑफ प्रोसेस. आणि प्रोटीन काय करणार आहे पहा, प्रोटीन आर डिस्ट्रॉय द रिझल्ट दिस प्रोसेस विच ऑप्टन नॉन मेटल स्पेसिफिक आयन, हायड्रोजन पेरॉक्साइड, फॉर एक्झाम्पल सल्फाहायड्रिल ग्रुप, दॅट इज एसएच ग्रुप, क्रिएट द डायसल्फाइड ब्रिज. आता याच्यामध्ये तुम्हाला पहा, हे काय असणार आहे तुम्हाला दिसतात, प्रोटीन असणार याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. हे जे ग्रुप आहेत पहा, लक्षात ठेवा, प्रोटीन याच्यामध्ये असणार आहेत. याच्यानंतर याचं ऑक्सिडेशन झालं, अल्टर द प्रोटीन, आणि हे प्रोटीन सल्फाहायड्रिलचे ग्रुपचे एसएच ग्रुप होता, म्हणजे एसएच ग्रुप आहे. फॉर द एक्झाम्पल सल्फाहायड्रिल ग्रुप, एसएच ग्रुप, क्रिएट द डायसल्फाइड ब्रिज, म्हणजे एक डायसल्फाइड ब्रिज फॉर्म करणार आहे. एसएच ग्रुप हे दिसलं तुम्हाला, एक प्रकारचं ब्रिज फॉर्म होणार आहे, म्हणजे हे प्रोटीन काय झालं, अल्टर. आणि हे मेकॅनिझम ऍक्शन आहे, दॅट इज द मेकॅनिझम ऍक्शन ऑफ ऑक्सिडेशन ऑफ प्रोटीन. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये सल्फाहायड्रिल एसएच ग्रुप होता, हा एसएच ग्रुप काय झाले, दोन ग्रुप होते, म्हणजे सल्फाहायड्रिल ग्रुप सचेच म्हणजे एसएच ग्रुप होता, क्रिएट द डायसल्फाइड ब्रिज, म्हणजे याचं कन्व्हर्जन याच्यामध्ये होणार आहे. हीच प्रोसेस असणार आहे ऑक्सिडेशन मेकॅनिझम ऍक्शन. आणि याच्यामध्ये हे जे प्रोटीन आहे काय होणार आहे, डिस्ट्रॉय रिझल्ट, म्हणजे हे डिस्ट्रॉय होणार आहे. प्रोटीनचं काय होणार आहे, डिस्ट्रॉय होणार आहे, म्हणजे प्रोटीन डिस्ट्रॉय होणार आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, ऑक्सिडेशन होणार आहे. प्रोटीनचं कन्वर्ट, हा एसएच ग्रुप होता, हा ब्रिज फॉर्म करणार आहे, अल्टर द ग्रुप, एसएच ग्रुप काय करणार, डायसल्फाइड ग्रुप करणार आहे. हे झालं फर्स्ट ऍक्शन त्याचं. त्याच्यानंतर पहा हॅलोजनेशन. नेक्स्ट पहा मेकॅनिझम, दॅट इज अ हॅलोजनेशन. द मेजॉरिटी ऑफ एन्झाईम फाउंड इन प्रोटीन
Protein destroy the result, the chlorination of primary secondary amide group found in peptide linkage alter the molecular structure. This process called as a hypothalates or hypochlorites. म्हणजे हे काय करायचं हॅलोजनेशन म्हणजे हायपोक्लोराइड होऊ शकते किंवा हायपोथॅलाइट होऊ शकते. आता हे प्रोटीनचं स्ट्रक्चर आहे, ते प्रोटीन स्ट्रक्चर काय झालं अल्टर झालं. ठीक आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये काय असणार आहे, प्रायमरी स्ट्रक्चर टू सेकंडरी अमाइन म्हणजे पहा, protein destroy as a result the colonization of primary and secondary amine group found in peptide linkage. पेप्टाइड लिंकेज आपण जे पाहणार होतो ते काय होणार आहे, अल्टर द मॉलिक्युलर स्ट्रक्चर. अल्टर मॉलिक्युलर स्ट्रक्चर काय होणार आहे, हे अमायनो ऍसिड होता, प्रोटीनचं स्ट्रक्चर होतं, हे काय होणार अल्टर झालं. ठीक आहे, थोडा चेंजेस आहे फक्त. इथे काय होणार तुम्हाला, दिस प्रोसेस इज द हायपोथॅलाइट्स और हायपोक्लोराइड्स. ठीक आहे, हे झालं हॅलोजनेशन मेकॅनिझम. त्याच्यानंतर प्रिसिपिटेशन म्हणजे प्रोटीनचे पीपीटी फॉर्म होणार आहे पहा. दॅट इज अ थर्ड आहे प्रोटीन प्रिसिपिटेशन. अ लॉट ऑफ ऍक्शन शो द प्रोटीन प्रिसिपिटेशन और बाइंडिंग. लेविस ऍसिड इज अ मेटल कॅटायन, पोलर ग्रुप फंक्शन द लिगंड बाइंड टू द प्रोटीन. आणि याच्यामध्ये प्रोटीन बाइंडिंग होणार आहे द पोलर ग्रुपला आणि दुसरं असणार मेटल कॅटायन. This complex form of might the potent gelatin turn the protein inactive for instant. example borax boric acid. नाही त्याचा बोरॅक्सचं जे कन्व्हर्जन होणार ते कशामध्ये होणार आहे, बोरिक मध्ये काय होणार, पीपीटी फॉर्म होणार आहे. आता पहा मेकॅनिझम ऍक्शन प्रोटीन. मेकॅनिझम ऍक्शन ऑफ प्रोटीन प्रिसिपिटेशन. हे जे असणारे मेकॅनिझम ऍक्शन आहे प्रोटीन प्रिसिपिटेशन असणार आहे. आता याच्यामध्ये आपण सम टाइप ऑफ ड्रग आपण यूज करणार आहे, हे तुम्ही पाहू शकता. पहा, पोटॅशियम परमॅंगनेट आहे, त्यालाच आपण पोटॅश म्हणतो. परमॅंगनेट ऑफ पोटॅश, हायपरमॅग्नेट अँड कॅन्डी क्रिस्टल, हे त्याचे नाव लक्षात ठेवा. कॅन्डी क्रिस्टल, परमॅग्नेट पोटॅश आणि हायपरमॅग्नेट, दॅट इज द पोटॅशियम परमॅग्नेटचे काय असणार आहे ते नावं असतात. KMnO4 दॅट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला. स्ट्रक्चर तुम्हाला पहा, स्ट्रक्चर इथे तुम्हाला दिसते KMnO4. त्याच्यानंतर हा कॅरेक्टरायझेशन किंवा त्याला म्हणतो आपण फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज काय असणार आहे पहा. ग्रे, पर्पल और गोल्डन निडल्स मध्ये हे स्ट्रक्चर आपल्याला दिसतात पहा. याच्यामध्ये तुम्हाला कलर दिसेल कारण त्याच्या नावातच आहे पहा, ग्रे, पर्पल, गोल्डन निडल्स म्हणजे निडल लाईक स्ट्रक्चर याचं आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर नॉट ऑल म्हणजे जे ऑर्डर आहे ते ऑर्डरलेस सुद्धा आपण म्हणू शकतो. नॉट ऑल म्हणजे जे काही ऍक्शन हे नसेल, सोलिबिलिटी तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर प्रिपरेशन हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. एवढं काही जास्त काही त्याच्यामध्ये इम्पॉर्टन्स नाही पहा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्ट्रक्चर वगैरे पाहू शकता, त्याचं प्रिपरेशन कसं एवढं लक्षात ठेवा. इंडस्ट्रियल मेथडमध्ये पण केमोरो फ्यूज विथ पोटॅशियम हायड्रॉक्साईड अँड हिटेड इन एअर, हे केल्यानंतर आपल्याला हे प्रोडक्ट आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर पोटॅशियम परमॅग्नेट कॅन बी ऑक्सिडाइज बाय क्लोरीन, क्लोरीन ऑक्सिडाइज होईल. पोटॅशियम परमॅग्नेट वेन ट्रीटेड विथ हायड्रोक्लोरिक ऍसिड, आपल्याला हा कंपाऊंड आपल्याला हे कंपाऊंड मिळेल. देन पोटॅशियम मॅग्नेट वेन ट्रीटेड विथ कार्बन डायऑक्साईड, याच्यामध्ये आपल्याला हा कंपाऊंड तुम्हाला मिळू शकतो. याची ऍक्शन सुद्धा काय असणार आहे पहा. पोटॅशियम ऍक्ट एज अ स्ट्रॉंग ऑक्सिडाइजिंग एजंट आहे. त्याच्यानंतर पोटॅशियम परमॅग्नेट ऑक्सिडाइज अल्डेज आणि कार्बोक्सिलिक ऍसिड, हे काय पोटॅशियम परमॅग्नेट हा ऑक्सिडाइज होऊ शकते अल्डेज टू कार्बोक्सिलिक ऍसिड. तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसणार आहे N-नॅफ्थोल टू नॅफ्थोलिक ऍसिड, म्हणजे काय होणार आहे, ऑक्सिडाइज अल्डेहाइड टू कार्बोक्सिलिक ऍसिड मध्ये कन्व्हर्जन होणार आहे. त्याच्यानंतर याचे यूज आपल्याला इम्पॉर्टंट आहे. आता यूज पहा, इट इज अ डिओड्रंट डिसइन्फेक्टंट बिकॉज हे स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग क्वालिटीज, याची जी क्वालिटी स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग क्वालिटी आहे. ऍडिशनली हा अँटी बॅक्टेरियल सुद्धा आहे, अँटी इन्फेक्टिव्ह सुद्धा आहे, ऍस्ट्रिंजन प्रॉपर्टी सुद्धा दाखवतो. ऍस्ट्रिंजनचे मेकॅनिझम ऍक्शन जे प्रोटीन प्रिसिपिटेशन फॉर्म. त्याच्यानंतर पोटॅशियम परमॅग्नेट हायड्रोअल्कोलिक सोल्युशन रेंजिंग 1 to 5% युटिलाइज ॲज अ मॉइस्ट ड्रेसिंग. मॉइस्ट ड्रेसिंग मध्ये आपण हा यूज करू शकतो. याचं कॉन्सन्ट्रेशन लक्षात ठेवा, 1 to 5% जे त्याचं कॉन्सन्ट्रेशन असेल ते आपण मॉइस्ट ड्रेसिंग मध्ये यूज करू शकतो. त्याच्यानंतर हा दे हॅव अटेम्प्ट द इंड्यूस द अबॉर्शन ॲट होम विथ पोटॅशियम परमॅग्नेट, याच्यासाठी सुद्धा हा यूज करू शकतो.
आता पहा, म्हणजे मी तर काही यूज ऐकला नाही, पण लक्षात ठेवा याच्यासाठी मे बी असू शकते. देअर हॅव बीन अटेम्प्ट टू इंड्यूस द अबॉर्शन ॲट होम विथ पोटॅशियम परमॅग्नेट. याचं मे बी काय असेल म्हणजे ऍक्सिडेंट आपण तर काय पाहिलं नाही, पण लक्षात ठेवा हे सुद्धा असं याचा यूज असू शकते. हॅवर केमिकल युसेज अबॉर्ट पेशियंट हॅज रिझल्ट टू लेजिस्लेटिव्ह लिमिट, याच्यासाठी सुद्धा आपण हा मे बी यूज करू शकतो. त्याच्यानंतर ब्लिचिंग केमिकल एम्प्लॉइड बाय द पोटॅशियम परमॅनेंट, म्हणजे ब्लिचिंग केमिकल एम्प्लॉइड म्हणून आपण यूज करू शकतो. आणि याच्यामध्ये जे कॉमन इन्ग्रेडियंट वॉटर ट्रीटमेंट और पोटॅशियम परमॅनेंट, वॉटर ट्रीटमेंटच्या साठी आपण पोटॅशियम परमॅनेंट यूज करू शकतो. त्याच्यानंतर हा वेल सील असला पाहिजे, कूल इन प्लेस आपण यूज करतो. हा बोरिक ऍसिड आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, याचा मी तुम्हाला सांगतो. बोरिक ऍसिडचं नाव आहे पहा ऍसिडम बोरिसम, हे नाव तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर हायड्रोजन बोरेट, हे सुद्धा नाव लक्षात ठेवायचं. बोरॅसिक ऍसिड सुद्धा लक्षात ठेवायचं. बोरिक ऍसिड सुद्धा लक्षात ठेवायचं आणि बोरिक ऍसिड सुद्धा, बोरॅक्स, हे सुद्धा तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं. ठीक आहे. केमिकल फॉर्म्युला H3BO3, ठीक आहे, दॅट इज केमिकल फॉर्म्युला H3BO3, हा सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवा. केमिकल फॉर्म्युला लक्षात ठेवा H3BO3 BH3O3 H3BO3, पण हा लक्षात ठेवा H3BO3 हा तुम्हाला लक्षात ठेवायचा. आणि याच्यावर बोरिक ऍसिडचा आपल्याला विचारला आहे की याचा केमिकल फॉर्म्युला काय. त्याच्यानंतर बोरिक ऍसिड प्रिपेअर द रिड्युसिंग बोरॅक्स सोडियम टेट्राबोरेट हायड्रेट विथ मिनरल ऍसिड सच एज हायड्रोक्लोरिक ऍसिड. ठीक आहे. याची रिएक्शन सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि प्रिपरेशन सुद्धा पाहू शकता. बोरिक ऍसिड कसा फॉर्म होणार आहे, बोरिक ऍसिड टू मोठा बोरिक ऍसिड, टेट्राबोरिक ऍसिड आणि बोरॉक्स ट्रायऑक्साइड, हे त्याचे काय असणार आहे, रिएक्शन असणार आहे. त्याच्यानंतर पहा ग्लिसरीन मध्ये ही रिएक्शन लक्षात ठेवा. ग्लिसरीन बोरिक ऍसिड मध्ये ग्लिसरॉल काय यूज करतात, कारण हा बोरिक ऍसिड वीक ऍसिड आहे. Boric acid is a weak acid, but when boric acid dissolved in glycerin, it gives the glyceroborate, and its ionizing constant is 10,000 times greater than boric acid. आता लक्षात ठेवा, आपल्याला एक रिझन विचारलं जाते, बोरिक ऍसिड हा वीक ऍसिड आहे, त्याच्यामध्ये आपण ग्लिसरॉल जर टाकला तर काय होणार आहे, ते स्ट्रॉंग होणार आहे. ठीक आहे, कारण बोरिक ऍसिड वीक ऍसिड आहे, त्याच्यावर मे बी आपल्याला रिझन येऊ शकतात. आणि आपण जर त्याच्यामध्ये हा ग्लिसरीन मध्ये डिझॉल्व्ह केला तर आपल्याला जो आयोनायझेशन कॉन्स्टन्ट आहे 1000 टाइम बेटर वाढेल. बोरिक ऍसिड काय स्ट्रॉंग असेल, कधी होऊ शकते स्ट्रॉंग असेल, त्याच्यामध्ये आपण ग्लिसरॉल ऍड केला तर हे तुम्हाला लक्षात ठेवा, याच्यावर क्वेश्चन आहे. बोरिक ऍसिड काय वीक ऍसिड आहे, पण वेन आपण डिझॉल्व्ह जर केला ग्लिसरीन त्याच्यामध्ये तर काय होऊ शकते, तो ग्लिसरोबोरेट होईल, ग्लिसोबोरिक ऍसिड होईल ऍज अ आयोनायझेशन कॉन्स्टंट 10,000 टाइम ग्रेटर दॅन बोरिक ऍसिड. बोरिक ऍसिड पेक्षा जे काय होणार आहे कॉन्सन्ट्रेशन त्याचं वाढेल, म्हणजे काय होऊ शकते, स्ट्रॉंग होईल, ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे यूज बोरिक ऍसिडचा यूज अँटीसेप्टिक, बर्न असेल, स्मॉल वुंड असेल, आपण पाहता घरगुती याच्यामध्ये सुद्धा बोरिक ऍसिड, बोरुलेन तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यामध्ये सुद्धा काय असते, बोरिक ऍसिड असतं. इट इज एम्प्लॉइड द ऍस्ट्रिजन, फंगिस्टॅटिक, माइल्ड बॅक्टेरियोस्टॅटिक, याचे ऍक्शन आपल्याला दाखवणार आहे. त्याच्यानंतर ऍज अन आय वॉश बोरिक ऍसिड ऍडमिनिस्टर मच डायल्युटेड सोल्युशन, आणि ते आपण आय वॉश मध्ये यूज करत असाल तर ते जे सोल्युशन असते पहा ते कसं केलं असते, डायल्युटेड असणार आहे. त्याच्यानंतर हा जो सबस्टन्स असणार आहे ड्रग बोरिक ऍसिड, हा डायल्युटेड असणार आहे पहा. बिकॉज ऑफ हाय अल्कलाइनिटी डायल्युटेड बोरिक ऍसिड कॅन बी यूज वजनल डोसेस टू द इन द बॅक्टेरियल वजनोसिस, याच्यासाठी सुद्धा आपण यूज करू शकतो, म्हणजे डोसेस त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा बोरिक ऍसिड यूज करणार आहे. त्याच्यानंतर स्किनसाठी सुद्धा यूज करणार आहे, स्किन लोशन, माउथ वॉशेस, याच्यासाठी हा लोकल अँटी इन्फेक्टिव्ह प्रॉपर्टीज आहे पहा, तर त्याचे सुद्धा आपल्याला ऍक्शन असणार आहे. इट इज ॲज अ पेस्टिसाइड, इट इज यूज ॲज अ पेस्टिसाइड, पेस्टिसाइड मध्ये सुद्धा हा यूज केला जाते. त्याच्यानंतर बोरिक ऍसिड बोरेट सिस्टम मे बी हेल्पफुल, म्हणजे हा ॲज अ काय होऊ शकते, मेन बफर सिस्टमवर ऍक्शन आपल्याला दाखवेल. सर्टन न्यूक्लिअर पॉवर फॅसिलिटी युटिलाइज बोरिक ऍसिड इज अ न्यूट्रॉन पॉइझन, त्याचं ते ऍक्शन आहे, तेव्हा त्याला आपण पॉवर म्हणून सुद्धा असणार. बाय ऍब्झॉर्प्शन सर्टन हीट न्यूट्रॉन बोरॉन बोरिक ऍसिड लोअर द लाईकहुड ऑर थर्मल फ्युजन, याच्यासाठी सुद्धा हा यूज केला जाईल. युटिलाइज द प्रिझर्व द गेन लाईक राईस, राईस मध्ये हा प्रिझर्वेटिव्ह म्हणून किंवा प्रिझर्व करण्यासाठी सुद्धा यूज केला जाईल ग्रेन मध्ये. ऍडिशनली हा त्याचा यूज असणार. ओमिटिंग ऍबडोमिनल क्रॅम्प, दॅट इज अ साइड इफेक्ट
स्टोर इन वेल कूल्ड प्लेस कंटेनर. हा त्याच्यानंतर पहा H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड. आता पहा जखम वगैरे झाली असेल त्याच्यामध्ये आपण हा हायड्रोजन पेरॉक्साईड जर टाकला त्याच्यामध्ये थोडा बुडबुड्यासारखा होते म्हणजे थोडा बबल सारखं दिसते पहा. तर ती बबल असते त्या H2O2 ची असणार आहे. त्यालाच म्हणतो आपण हायड्रोजन पेरॉक्साईड. पर हायड्रॉक्सिक ऍसिड फॉर डायऑक्सिडेट ऑक्सिडेंट तर त्याचं काय असणार आहे सिनोनिम आहे. H2O2 हा नाव लक्षात ठेवा त्याचं मॉलिक्युलर फॉर्म आहे. हे तुम्ही त्याचे फिजिकल प्रॉपर्टी केमिकल प्रॉपर्टीज पाहू शकता. ठीक आहे कसा फॉर्म होते त्याचं प्रिपरेशन त्याचे रिएक्शन केमिकल प्रॉपर्टीज ऍसिड ऑफ हायड्रोजन पेरॉक्साईड हा सुद्धा तुम्ही पाहू शकता. क्लिनिकल युजेस आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. हा काय असणार आहे हायड्रोजन पेरॉक्साईड इज ॲज अ मेडिसिन disinfectant, germicidal, antiseptic. हायड्रोजन पेरॉक्साईड कॅन बी यूज ॲज अ व्हेपर VHP म्हणजे हा व्हेपर मध्ये सुद्धा यूज केला जाईल. हायड्रोजन पेरॉक्साईड इन पेपर असं सुद्धा लक्षात ठेवा. रूम स्टरलायझेशन अँड स्टरलाइज द व्हेरायटी ऑफ सरफेस इन्क्लुडिंग सर्जिकल इन्स्ट्रुमेंट याच्यासाठी सुद्धा हा यूज केला जाईल. H2O2 exhibit the broad spectrum effectiveness against the bacteria, yeast, virus and bacterial स्कोर हा याच्यासाठी ब्रॉड स्पेक्ट्रम इफेक्टिव्हनेस आपल्याला दाखवू शकतो. ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया हायर दॅन द ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया. याची ऍक्शन असणारे ऍक्टिव्हिटी काय ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरियामध्ये जास्त असेल निगेटिव्ह पेक्षा ग्राम निगेटिव्ह पेक्षा याची ऍक्शन काय असणार आहे कमी असणार. वुंड आर डिसइन्फेक्टेड विथ हायड्रोजन पेरॉक्साईड. मी तुम्हाला सांगितलं वुंड हिलिंग झालं असेल त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो हा जो ड्रग आहे त्याच्यामध्ये आपण टाकू वुंड हिलिंग त्याला डिसइन्फेक्ट करण्यासाठी यूज करू शकतो किंवा क्लीन करण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. याचे कॉस्मेटिक पर्पज सुद्धा आहेत म्हणजे ह्युमन हेअर ब्लीच विथ डायल्युटेड H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड सोबत हे काय करू शकतो आपण याच्यासोबत ब्लीच करतो हेअर ब्लीच करण्यासाठी ह्युमन हेअर ब्लीच करण्यासाठी हा यूज केलेला आहे. आणि याच्यासोबत पहा लक्षात ठेवा अमोनियम हायड्रॉक्साईड अमोनियम तुम्ही पाहिलं असेल अमोनियम हायड्रॉक्साईडचं कॉम्बिनेशन यूज केले जाते. त्याच्यानंतर टूथब्रश मध्ये टूथ व्हाइटनिंग is another application of hydrogen peroxide. The majority of whitening toothpaste include whitening toothpaste मध्ये हा मे बी इन्क्लूड केलेला असेल. त्याच्यानंतर आहे ट्रीटमेंट ऑफ ऍक्ने हायड्रोजन पेरॉक्साईड. ऍक्नेच्या ट्रीटमेंट मध्ये सुद्धा हा वन ऑफ द पॉसिबल ट्रीटमेंट ऑफ ऍक्ने हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन पेरॉक्साईड सुद्धा यूज करत नाही. त्याच्यानंतर पहा पोपरंट प्रॉपर्टी सुद्धा याची पहा हाय टेस्ट पेरॉक्साईड HTP इज अ यूज तर डिस्क्राइब द हाय कॉन्सन्ट्रेशन H2O2. H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईडचं जर कॉन्सन्ट्रेशन हाय असेल तर आपण काय करू शकतो हाय टेस्ट पेरॉक्साईड त्याला आपण HTP लक्षात ठेवा. हा याचं ऍक्शन काय असणार आहे पोर्पलेंट असणार आहे. इट कॅन बी युटिलाइज द ऑक्सिडायझिंग पार्ट ऑफ बायपोपुलंट रॉकर्ड और मोनोप्रोपुलंट नॉट कंबाईन विथ फ्लुइड. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक्सप्लोजन म्हणजे का हा एक्सप्लोजन याचं कसं होऊ शकते का ऍसिटोन पेरॉक्साईड इज अन अदर ऑर्गॅनिक पेरॉक्साईड बेस्ड एक्सप्लोजन हॅव मेड युझिंग हायड्रोजन पेरॉक्साईड मिक्स शिफ्ट एक्सप्लोजिव्ह डिव्हाइसेस. देन इंडस्ट्रियल प्रिपरेशन to industrial bleaching pump paper uses the over the 60% of hydrogen peroxide produced the worldwide. हा यूज याचं कॉन्सन्ट्रेशन लक्षात ठेवा 60% हा हायड्रोजन पेरॉक्साईड यूज केला जाते वर्ल्ड वाईड. द प्रोडक्शन ऑफ सोडियम पर कार्बोनेट सोडियम परबोरेट याच्यामध्ये हा यूज केला जाते त्याचं प्रोडक्शन आपण याचं करू शकतो. विच यूज द माइल्ड ब्लिचेस विन लॉन्ड्री डिटर्जंट सेकंडरी सिग्निफिकंट इंडस्ट्रियल युसेस. त्याच्यानंतर हा कीप इन लाईट रेजिस्टंट कंटेनर कूल इन प्लेस डार्क प्लेस स्टोरेज असेल त्याचं फॉर्म्युलेशन सुद्धा तुम्ही पाहू शकता. दोन्हीच्या तुमच्याकडे PDF आहे त्या PDF मध्ये तुम्ही फॉर्म्युलेशन पाहू शकता ते आपल्याला काही डिटेलमध्ये क्लोरिनेटेड लाईन तयार हा याच्या सिनोनिम पहा कॅल्शियम कार्बोनेट क्लोरिनेटेड लाईन कॅल्शियम हायड्रॉक्साईड कॅल्शियम क्लोराईड calcium hypochlorite are not only ingredient in bleaching powder. हे त्याचे काय असतात पहा rather in combination of mostly composites of dibasic calcium chloride calcium hypochlorite dibasic hypochlorite is form a thick lime
that has been generally mastered. याच्यामध्ये पहा कॅल्शियम हायड्रॉक्साईड, कॅल्शियम क्लोराईड आणि कॅल्शियम हायपोक्लोराईड हे त्याचे नाव लक्षात ठेवा. अल्टरनेटिव्हली कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड, कॅल्शियम हायपोक्लोरिक ऍसिड, ब्लिचिंग पावडर हा तुम्ही नाव ऐकलं, क्लोरेटेड लाईम ऑल्सो कॉल्ड एज ब्लिचिंग पावडर. तो ब्लिचिंग हे नाव लक्षात ठेवायचं. याचा अल्टरनेटिव्ह नेम किंवा त्याला म्हणतो आपण सिनोनिम. प्रॉपर्टीज तुम्ही पाहू शकता, प्रिपरेशन सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. ऍप्लिकेशन असणारे ब्लिचिंग पावडर काय म्हणतो आपण त्याला, ब्लिचिंग याचं ऍप्लिकेशन काय असणार पहा. कॅल्शियम हायपोक्लोराईड ऍज अ क्विकली टू किल द बॅक्टेरिया. किल करणारे बॅक्टेरिया, मोस्ट ऑफ बॅक्टेरिया, सर्टन फंगाय, इस्ट, अल्गाय, व्हायरसेस, प्रोटोझोआ आर किल्ड बाय इट. ते काय करू शकतात, किल करू शकतात. कॅल्शियम हायपोक्लोराईड इज फ्रिक्वेंटली डिस्ट्रीब्युटेड ड्रिंकिंग वॉटर, क्लिनिंग पब्लिक, स्विमिंग पूल. कॅल्शियम हायपोक्लोराईड आपण हा यूज करू शकतो ऍज अ ड्रिंकिंग वॉटर असेल तो क्लिनिंग स्विमिंग पूल मध्ये क्लीन करण्यासाठी सुद्धा हा यूज करू शकतो. क्लोरिनेटेड लाईम किंवा नाव एक असेल क्लोरिनेटेड लाईम. त्याच्यानंतर इक्विपमेंट अँड डिसइन्फेक्टंट विथ कॅल्शियम हायपोक्लोराईड. किचनचे असतील, सरफेस असतील, काही इक्विपमेंट असेल ते सुद्धा क्लीन करण्यासाठी आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर पहा याचे अदर काही ऍप्लिकेशन आहेत पहा, म्हणजे अल्गीसाइड आहे, हर्बिसाइड आहे, लॉन्ड्री डिटर्जंट म्हणून असेल, वॉशरूम क्लिनर असेल, होम डिसइन्फेक्टंट असेल, स्प्रे मध्ये असणार मोर टिपिकल ऍप्लिकेशन याचे आपल्याला आहे. सिन्स कॅल्शियम हायपोक्लोराईड इज युनिव्हर्सल ऑक्सिडायझिंग एजंट, इट इज हॅज सम इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये हा कॅल्शियम हायपोक्लोराईड हे युनिव्हर्सल ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून यूज केला जातो. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल ऑफ युटिलाइज ब्रेक द डाउन केटो ऍसिड, अल्फा हायड्रॉक्सी फॉर alpha hydroxy carboxylic acid into the fragmented carboxylic acid or aldehyde. Chloroform may be also be produced using calcium hypochlorite in a haloform process. याच्यामध्ये सुद्धा हा यूज केला जाऊ शकते की या प्रोसेसमध्ये किटोफॉर्म असतील, अल्फा हायड्रॉक्सी कंपाऊंड असतील, कार्बोक्सिलिक ऍसिड असतील, याचं फ्रॅगमेंट आपण कार्बोक्सिलिक ऍसिड, अल्डेहाइड याच्यामध्ये आपण करू शकतो. हे केमिकल युटिलायझेशन त्याचं असेल. रिएक्शन तुम्ही पाहू शकता. स्टोरेज मोस्ट ऑफ टाइम फुल ड्राय प्लेस असणारे, मेटल ऑर्गॅनिक मटेरियल मध्ये असणारे, सेपल हँडल टू हायड्रेटेड फॉर्म हा सेफ आपल्यासाठी असणार आहे. याच्यानंतर पहा आयोडीन बर्नर्स स्वेटर्स मेड द डिस्कवरी ऑफ आयोडीन इन 1811. नेचर डज नॉट कंटेन आयोडीन इट फ्री स्टेट. म्हणजे काय असणार आहे, आयोडीन हा फ्री स्टेट मध्ये असणार. इट प्रेझेंट आयोडाइड. आता पहा आयोडाइड फॉर्म मध्ये असणार आहे, कंबाईन स्टेट मध्ये असणार आहे. इट प्रेझेंट इन सी वेट्स, पोटॅशियम अँड सोडियम आयोडाइड. सी वेट इन्क्लूड ट्री, प्लांट अँड सी ग्रास. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फॉर्म्युला फॉर केमिकल I2 म्हणजे आयोडाइड. आता पण हा आयोडाइड लक्षात ठेवा. मोस्ट ऑफ टाइम काहीच झालं पण रेडिओ ऍक्टिव्ह कंपाऊंड म्हणून आपण यूज करतो. म्हणजे रेडिओ ऍक्टिव्ह कंपाऊंड मध्ये यूज केलं आयोडाइड किंवा रेडिओ कंपाऊंड म्हणून सुद्धा यूज आपण करतो. पण इथे हा आयोडीनचा यूज आहे. फॉर्म्युला I2 असणार आहे. इट हॅज अ म्हणजे जसं त्याचे कंपाऊंड वेगळे असतील पहा, I31 असणार आहे. हा जो कंपाऊंड रेडिओ ऍक्टिव्ह कंपाऊंड म्हणून यूज करतो. पण याच्यामधला I2 आहे म्हणजे आयोडाइड. इट मॉलिक्युलर वेट 120 ग्राम पर मोल पर्पल वेपर्स असतील. डिझॉल्व अल्कोहोल बट नियरली इनसोल्युबल इन वॉटर. ठीक आहे. मेटॅलिक शायनिंग असणारे, ब्लशिंग ब्लॅक असणारे, प्लेटमध्ये असलेले. Preparation पहा. Typical technique for the producing iodine. Iodine can be created by passing the chlorine gas and aqueous solution, potassium iodide,
और ऍडिंग द ब्रोमिन लिक्विड. याच्यामध्ये आता पहा हे प्रिपरेशन थोडं पाहू शकता. याच्यामध्ये काय करायचं पहा, टिपिकल टेक्निक फॉर प्रोड्युसिंग द आयोडाइड. आयोडीन कॅन बी ट्रीटेड बाय पासिंग द क्लोरीन गॅस. याच्यामध्ये क्लोरीन गॅस अँड ॲक्वा सोल्युशन विथ पोटॅशियम आयोडाइड. पोटॅशियम आयोडाइड सोबत ऍड द ब्रोमिन लिक्विड, याच्यावर ब्रोमिन लिक्विड ऍड केले जाते आणि हे आपलं प्रिपरेशन बनवले जाते आयोडीनचं. त्याच्यानंतर चिल सल्ट स्टेपलर और कॅल्चिन. आता हा एक नावाचा हे पहा, इट कंटेन चिल स्टेपलर ऑल्सो कंटेन द सोडियम आयोडेट. सोडियम आयोडेट याच्यामध्ये असणार म्हणजे NaO3. ट्रेस अमाउंट मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. द मेजॉरिटी ऑफ सोडियम नायट्रेट सेपरेट द क्रिस्टल वेन calci is dissolved water and aqueous solution of concentrated. याचं ते प्रिपरेशन आहे, तुम्ही ते नेटवर्क याच्यावर पाहू शकता PDF मध्ये. त्याच्यानंतर पहा युजेस याचे. आयोडीन टिंचर तुम्ही पाहिलं असेल पहा, आयोडीन टिंचर म्हणून हा असणार मेड अप ऑफ I2 पोटॅशियम aqueous solution, then mixing the rectified sterile 95% ethyl alcohol. The tincture of iodine color stay the yellowish brown color, कारण याच्यामध्ये आयोडीन असणार आहे. येलोइश ब्राऊन हा आपल्याला भेटणार आहे. दिस सोल्युशन क्लीन ओन अँड ऍक्टिंग ऑफ ऍक्ट ॲज अ अँटी बॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी. आपल्या ऍक्टिव्हिटी असेल ॲज अन ओन मध्ये अँटी बॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी दाखवणार आहे. वन ऑफ द बॅक्टेरियोसाइडल इज आयोडोफॉर्म. आता हा लक्षात ठेवा, वन बॅक्टेरियोसाइड आयोडोफॉर्म. आयोडोफॉर्म हा काय असणार, याचा बॅक्टेरियोसाइडल ऍक्शन आपल्याला दाखवणार. आयोडेक्स इज लाईकवाईज द मेड ऑफ आयोडीन. आता आयोडेक्स तो पाहिला असेल पहा, याच्यामध्ये आपण काही जर डिस्कम्फर्ट असेल, इडेमा झाला असेल, हे काय करतात, स्टेन असेल त्याच्यावर कमी आयोडेक्स तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल पहा. आयोडेक्स याचं काय असणार, डिस्कम्फर्ट असेल, इडेमा झाला असेल, पुढे स्ट्रेन झाला असेल, त्याच्यासाठी आपण हा यूज करतो पहा आयोडेक्स. आयोडीन कंटेन साल्ट नाव यूज द न्यूमरस ऑफ थायरॉइड रिलेटेड डिसऑर्डर बाय अन आयोडीन डिफिशियन्सी. आयोडीन डिफिशियन्सी झाली असेल तर थायरॉइड मध्ये हा आयोडीन डिफिशियन्सी झाला असेल त्यासाठी सुद्धा आपण यूज करू. न्यूमरस सिग्निफिकंट ऑर्गॅनिक मॉलिक्यूल मेड द इनऑर्गॅनिक सबस्टन्स युजिंग आयोडीन 6. याच्यामध्ये आपण आयोडीन 6 हा यूज करू शकतो. इन लॅब ऑल्सो युटिलाइज द रिएजंट, म्हणजे लॅबमध्ये असेल हा रिएजंट म्हणून सुद्धा यूज केला जाईल. त्याच्यानंतर याचे POQ पहा, सगळ्यात इम्पॉर्टंट. आपण जे सगळे जे पाहिलं ते शॉर्टमध्ये POQ पाहू, म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन काय काय आले होते. आपण जे मोस्ट ऑफ पाहिलं होते पहा, GIT एजंट मध्ये आपण सलाईन कॅथेटिक्स, त्याच्यानंतर ऍसिडिफायिंग एजंट, अँटासिड पाहिलं होते. त्याचे हे कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, सगळ्यात इम्पॉर्टंट पहा. गॅस्ट्रोइंटेस्टिनल एजंट आर क्लासिफाईड, ऍसिडिफायिंग एजंट, सलाईन कॅथेटिक्स आणि अँटासिड. आपण प्रिव्हियस स्टार्टिंग मध्येच पाहिलं होतं पहा. ऍसिडिफायिंग एजंट कसं यूज करतो आपण, सलाईन कॅथेटिक्स काय असतात, अँटासिड काय असतात, हे सगळे जे असतात हे सगळे कॅटेगरीमध्ये येतात GIT कॅटेगरीमध्ये. म्हणजे गॅस्ट्रोइंटेस्टिनल एजंट क्लासिफाईड इंटू ऍसिडिफायिंग एजंट, अँटासिड, सलाईन कॅथेटिक्स, प्रोटेक्टिव्ह आणि ऍब्झॉर्बन. याचं जे क्लासिफिकेशन आहे, प्रोटेक्टिव्ह, ऍब्झॉर्बन, सलाईन कॅथेटिक्स, त्याच्यानंतर अँटासिड, ऍसिडिफायिंग एजंट. त्याच्यानंतर आहे सिनोनिम ऑफ मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मॅग्नेशियम सल्फेटचं सिनोनिम काय असणार आहे, हे असणार आहे इप्सम साल्ट. आता याच्यामध्ये आपल्याला याच्यावर क्वेश्चन विचारले जातात, बेस्ट असणार आहे की याच्यावर आपल्याला कोणते कोणते क्वेश्चन आले होते पहा. आता इप्सम साल्ट म्हणजे त्याला आपण म्हणतो मॅग्नेशियम सल्फेट. त्याच्यानंतर कॅओलिन. कॅओलिन नाव काय म्हटलं आपण, सायनाक्लिन. ठीक आहे. त्याच्यानंतर सोडियम पोटॅशियम टार्टरेट, त्याला समजा आपण रॅचिल साल्ट. कॅल्शियम कार्बोनेट असो पडायचा प्रेसिपिटेट, PPT ऑफ चार्क असं सुद्धा म्हणू शकतो, किंवा प्रेसिपिटेट चार्क. त्याच्यानंतर ब्लिचिंग पावडर, क्लोरेटेड लाईम. त्याच्यानंतर कॉस्टिक सोडा, त्याला असं म्हणतो आपण सोडियम हायड्रॉक्साईड. सोडियम बायकार्बोनेट म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, त्याला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो आपण खाण्याचा सोडा. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट आहे पेप्टिक अल्सर अँड ड्युडेनल अल्सर आर कॉज ड्यू टू. ते कशामुळे होऊ शकतात. आता पहा, अक्लोरोहायड्रिया कंडिशन म्हणजे काय असणार आहे, अब्सेन्स ऑफ हायड्रोक्लोरिक ऍसिड. हायपरक्लोरोहायड्रिया, हायपरक्लोरोहायड्रिया म्हणजे HClचं लेवल जास्त पडेल, म्हणजे पेप्टिक अल्सर त्याच्यामध्ये होऊ शकते, किंवा ड्युडेनल अल्सर होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे आन्सर नंबर कोणता आहे आपलं B. सलाईन कॅथेटिक आपण डिफेक्शनसाठी, कॉन्स्टिपेशनसाठी यूज करणार आहे. प्रोटेक्टिव्ह अँड ऍब्झॉर्बन आपण GITच्या जे ड्युडेनल अल्सर पासून जे होणार आहे त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी, म्हणजे झालं नाही पाहिजे
त्याच्यासाठी आपण काय करणार यूज करणार आहे. म्हणजे अल्सर इज कॉज ड्यू द हायपर ऍसिडिटी और ऍसिडिटी डिपोज द इंटेस्टाइनल टेस्ट त्यासाठी आपण यूज करणार आहे. ठीक आहे. हायपरक्लोराइड या एक्सेसिव्ह सिक्रेशन ऑफ गॅस्ट्रिक ऍसिडचं सिक्रेशन जे सेलचं सिक्रेशन जास्त वाढेल त्याला म्हणतो आपण हायपर ऍसिडिटी. त्याच्यानंतर अल्युमिनियम हायड्रॉक्साईड जेल इज अन एक्झाम्पल. आता पहा अल्युमिनियम हायड्रॉक्साईड जेल हे कशाचं एक्झाम्पल असणार आहे. आता लक्षात गॅस्ट्रोइंटेस्टिनल एजंट, टॉपिकल एजंट, इनहेलिंग एजंट और डेंटल प्रोडक्ट. आता डेंटल प्रोडक्ट आपण डेंटल प्रेसेस किंवा डेंटल त्याच्यामध्ये त्याचं एक्झाम्पल नाही, इनहेलिंग सुद्धा नाही, टॉपिकल एजंट हा सुद्धा नाही, त्याच्यामध्ये जीआयटी एजंट असणार आहे. म्हणजे हा अल्युमिनियम हायड्रॉक्साईड काय असणार आहे, हा जीआयटी एजंट असणार आहे. त्याच्यानंतर द रोल ऑफ बोरेक्स इन कोल्ड क्रीम याचं काय असणार आहे. आपण जे पाहिलं होतं बोरिक ऍसिड हा आपण काय यूज करतो अँटीमायक्रोबियल एजंट. म्हणजे पहा अँटीमायक्रोबियल एजंट यूज करणार आहे. म्हणजे बोरेक्स इज अ अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज म्हणून काय असणार आहे अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी असणार आहे. आता त्याच्यानंतर पहा कॅथरेटिक्स आर द ड्रग यूज. आपण पाहिलं होतं कॅथरेटिक आर द ड्रग यूज टू रिड्यूस द कॉन्स्टिपेशन. रिलीव्ह द कॉन्स्टिपेशन काय करणार आहे कमी करणार ड्रग आहे. रिड्यूस द ऍसिडिटी म्हणजे कोणता ड्रग आहे अँटासिड. रिड्यूस द गॅस्ट्रोइंटेस्टिनल इरिटेशन. ठीक आहे. गॅस्ट्रोइंटेस्टिनल इरिटेशन जे प्रोड्यूस करणार आहे तो ड्रग आहे कॅथरेटिक्स. लक्षात ठेवा कॅथरेटिक्स आहे तो सुद्धा रिड्यूस द गॅस्ट्रोइंटेस्टिनल इरिटेशन कमी करणार आहे. रिड्यूस द नाही तो नाही करणार. म्हणजे तो काय रिड्यूस द गॅस्ट्रोइंटेस्टिनल इरिटेशन तो नाही हे करणार आहे. रिड्यूस द कॉन्स्टिपेशन काय करणार आहे कमी करणार. ठीक आहे. फक्त कॅथरेटिक्स हा कॉन्स्टिपेशन काय करणार आहे कमी करणार आहे. म्हणजे कॅथरेटिक्स आर द सबस्टन्स स्पीड ऑफ द प्रोसेस ऑफ डिफेक्शन. द वर्क ऑन मोटिलिटी इंटेन्सिटी ऑफ इन्क्रीज द बल्क फेसेस अँड ट्रीट द कॉन्स्टिपेशन प्रोड्यूस करणार. त्याच्यानंतर नेक्स्ट ड्रग विच ऑफ द फॉलोइंग एक्झाम्पल ऑफ इनऑर्गॅनिक सलाईन एक्सपेक्टोग्राम. आता हे जे सगळे एक्झाम्पल दिसतात अमोनियम क्लोराईड, पोटॅशियम आयोडाईड, अँटोमोनी पोटॅशियम टार्टारेट हे सगळे जे ड्रग आहेत ते सगळे इनऑर्गॅनिक ड्रग आहेत आणि याच्यामध्ये स्पेशली सुद्धा लक्षात ठेवा इनऑर्गॅनिक सलाईन एक्सपेक्टोग्राम ड्रग आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे अमोनियम क्लोराईड. हा अमोनियम क्लोराईड काय असणार आहे यूज ॲज अ डायरेक्टिव्ह सुद्धा आहे, एक्सपेक्टोरंट सुद्धा आहे, सिस्टमिक ऍसिडिफायर म्हणजे ऑल ऑफ दी अबोव आन्सर. म्हणजे ऑल expectorant irritant bronchi mucosa turn causes the body production respiratory tract fluid make easier to cough. म्हणजे हा काय असणार आहे सिस्टमिक ऍसिडिफायर सुद्धा असणार आहे, डायरेक्टिव्ह सुद्धा असणार आहे आणि आपल्याला हा काय प्रोड्यूस करणार आहे म्हणजे मेनली हे ऍक्शन आपल्याला दाखवेल. त्याच्यानंतर ऍसिडिफिक एजंट टू द सर्व मेटाबॉलिक अल्कोलिसिस मेंटेन द ऍसिडिक युरिन पीएच. म्हणजे हा ऍसिडिफाइंग एजंट सुद्धा म्हणजे युरिन ऍसिडिफायर सुद्धा यूज होणार आहे. डायरेक्टिक तुम्हाला माहिती आहे इन्क्रीज द फ्लो ऑफ युरिन म्हणजे बाय इन्क्रीजिंग द अमाउंट ऑफ क्लोराईड एक्सक्रेशन बाय द किडनी. म्हणजे इन्क्रीज द फ्लो ऑफ युरिन म्हणजे कोणता असणार ड्रग डायोरेटिक. द ऍसिड न्यूट्रलायझिंग कॅपॅसिटी ऑफ अँटासिड प्लेन ऍट लिस्ट. काय सांगितलं होतं बा लक्षात ठेवा ऍसिड न्यूट्रलाइज करायचं असेल अँटासिड प्लेन ऍट लिस्ट तर त्याचे किती असणार आहे 5 ME2 पर डोस हा युनिट त्याचा पाहिजे. बर्नेट सिंड्रोम इज असोसिएटेड विथ प्रोलॉंग यूज. बर्नेट सिंड्रोम हा प्रोलॉंग यूज असेल तर याच्यासह असणारे कॅल्शियम कंटेनिंग अँटासिड. लक्षात ठेवा कॅल्शियम कंटेनिंग अँटासिड बर्नेट सिंड्रोम असणार. हा पीवायक्यू क्वेश्चन आहे, याच्यावर क्वेश्चन आला होता. ऍब्झॉर्ब द अल्कलीन्स. थँक्यू. एवढं झालं. आता कॉमन एक मिनिट तुम्हाला बोलतो. आपण जे टॉपिक पाहिले पहा जीआयटीचे जे टॉपिक पाहिले त्याचे डेफिनेशन त्याचे एक्झाम्पल आणि सम टाईप ऑफ सिनोनिम हे तुम्हाला चांगले लक्षात ठेवायचे. हा जो आपला टॉपिक इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा सगळ्यात पहिला आपण याच्यामध्ये पाहिला होता पहा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये हा जो टॉपिक होते कोणते टॉपिक आपले जीआयटी मध्ये जे डेफिनेशन आहे त्याचे एक्झाम्पल सलाईन पॅराग्रेटिव्ह असलेले अँटासिड असणार त्याचे एक्झाम्पल तुम्हाला लक्षात ठेवायचे त्याचे मेकॅनिझम ऍक्शन लक्षात ठेवायचे. ठीक आहे सर झालं. हा टॉपिक आपला संपला. न्यू टॉपिक नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण दुसरा पाहू. हा सर झालं म्हणलं. टॉपिक आपला संपला पहा. काही क्वेश्चन असेल तर विचारू शकता. क्वेश्चन असतील तर विचारा. पहा याच्यामध्ये कॉमन कोणत्या गोष्टी आहेत पहा
की फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज त्याला काही जास्त तुम्ही वाचू शकता. त्याला काही जास्त हे नाही पहा. फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज असतील, काही काही प्रिपरेशन असतील, काही रिएक्शन असतील, तर ते तुम्ही ते पाहू शकता. त्याच्यावर काही मोस्ट ऑफ क्वेश्चन नाही. तर असतील तरी ते कारण आपण 10 ते 12 क्वेश्चन पाहिले पहा, तर त्याच्यामध्ये काही क्वेश्चन आपल्याला जसे काही दिसले नाही. नॉर्मल आहे. म्हणजे कशावर युजेस, त्याच्यानंतर हा कशासाठी यूज केला जाते त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन होते. ठीक आहे. काही क्वेश्चन वगैरे असतील तर विचारू शकता. सर हा आपला आजचा टॉपिक आहे, म्हणजे हा एंड झाला पहा. कोणता? जीआयटीचा टॉपिक झाला आणि अगोदरचा आपला सोर्स ऑफ इम्प्युरिटी इनऑर्गॅनिक केमिस्ट्री रिलेटेड जे टॉपिक होते 2 हे सध्या आता झाले. बाकीचे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. हॅलो, माझा आवाज येत नाही? हा सर येतोय, आवाज येतोय तुमचा. येतोय. आदित्य सर नाही येत लेक्चरला. ओके ओके. ठीक आहे पहा. आता याच्यामध्ये एक कॉमन सगळ्यांना प्रश्न आहे. आपण आता हा टॉपिक पाहिला पहा. याच्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत तुम्हाला ते फक्त वाचून काढायचे. त्याच्यावर मला नाही वाटत ते क्वेश्चन होते, कारण आपण जे 10 ते 12 क्वेश्चन पाहिले पहा त्याच्यावर होते. फक्त याच्यामध्ये ते अँटी मायक्रोबियल पहा, हॅलोजनेशन, ऑक्सिडेशन याच्यामध्ये काय होते, त्याचं मेकॅनिझम ऍक्शन पहा, आणि जे कॉमन पॉईंट आहेत म्हणजे जे सिनोनिम ते लक्षात ठेवा. सिनोनिमवर क्वेश्चन आहेत. एकदा दोनदा लिहून पहा. त्याच्यामधले आपण सिलेक्टेड सिनोनिम घेतले, त्याच्यावर क्वेश्चन होतीच. ठीक आहे. तुम्ही कोणती एक्झाम द्या, झेडपीची दिली असेल, डीएचएससी दिली असेल किंवा अदर काही एक्झाम आरआरबी साठी सुद्धा आपल्याला ते कामं येऊ शकतं. कोणाचा काही क्वेश्चन असेल ते विचारू शकता.